Hello everyone, I am Ritika Sati. A very good morning to our Honorable Giriraj Savant sir, Secretary TSSM, respected Director Dr. V.A. Bogde sir, Principal Dr. C.M. Sadani sir, today's speaker Professor S.J. Kokne sir, all the heads of the department, training and placement officer, my colleagues and the most important my dear lovely participants. It gives me immense pleasure to extend to you all a very warm greeting on behalf of TSSM's Padma Bhushan Vasant Dada Patil Institute of Technology, Baudhan, Pune. Today we are organizing this webinar for the engineering aspirants to get the knowledge about the documents required for engineering admission process, fee concession and various scholarship schemes, so that they will get ample of time to collect all the documents which can prevent them from any kind of academic and financial losses. Now, I would like to call upon our beloved principal, Dr. C.M. Sadani sir, who have been consuming himself to light others, who is the pride of this institute, and we are all honored to have him as our principal. Sir, please come and share your precious words with us. Thank you. Sir, please come. So, warm good morning to all of you. I hope I am audible to everyone. Speaking about this particular webinar, ये थोडक्यात मला असं म्हणायचं आहे की हा एक वेबिनार घ्यायचा उद्देश आहे. त्याचा उद्देश बेसिकली हा दृष्टिकोन आहे की आता परीक्षा संपले, परीक्षा संपल्यानंतर जे तुमचं प्रोफेशनल डिग्री किंवा कोर्सेस व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू चूज त्यासाठी वेगवेगळे म्हणजे असं मला म्हणायचं आहे की एक शेड्यूल आणि त्या टाईपचा जो पॅटर्न आहे तो नुकताच डिक्लेअर झालेला आहे किंवा डिक्लेअर म्हणजे ऑन द वे ऑफ डिक्लेरेशन आहे. And once you want to take an admission or go for admission to any particular course, the most important thing which is required is your basic eligibility. And the basic eligibility that comes through the documents, whatever you possess. And the verification of this document, although it seems to be a very simple step, म्हणजे असं आपल्याला वाटतो की ठीक आहे आपले हे जे काही क्वालिफाईंग एक्झाम्स आहे वगैरे आणि त्यांना जर आपण दाखवायचं आणि वी विल गेट द ऍडमिशन विच इज बिट अ सिम्प्लिफाईड अँड सिम्प्लिफिक प्रोसेस. पण ते तेवढी सिम्प्लिफाईड किंवा सिम्प्लिफाईड म्हणण्यापेक्षा मला असं म्हणायचं आहे की इतकी इझी प्रोसेस नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो वेबिनार आहे याला प्राध्यापक सुरेंद्र कोकणे सर हे थोडस याच विषयावर बोलतील. या विषयावर मी जास्त तुम्हाला म्हणजे बोलणार नाही कारण त्यांचं पूर्ण मार्गदर्शन गायडन्स शेड्यूल तुमच्यासाठी पद्मभूषण वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी बावधन पुणे म्हणजे यांनी म्हणजे या संयुक्त मला असं वाटतं की जे फक्त एका पर्टिक्युलर टॉपिकला न बोलताना किंवा कुठल्याही वेबिनारला जस्ट न बोलताना वी आर जस्ट नाऊ एनक्रोचिंग टुवर्ड्स a very universal topic. Would just like to brief about the importance of this, not going in the detail. As you are already aware that you are aspirant of the 12th, you had already given the 12th examination in different streams. And based upon that different stream, you are going to qualify some particular examination, which is related to, in our state, MHCET. Now the verification process, basically, for any type of document, it leads to maybe the admission part or maybe related to the employment. One can say that in our India, there is a MHRD, that is Ministry of Human Resource Development. They are basically behind the making the statutory laws, which comes with the employment, which comes with the eligibility for the employment, and which thinks about the basically, I can say verification or issuing of the document and the verification of the document. This MHRD, when you goes for any type of graduation courses, they provides the statutory laws to the university and that goes to University Grants Commission. That is, we personally know as a UGC.
Based upon that university, there are different cadres. Like someone wants to go for the professional education in the medical field, in pharmacy, in architecture, in engineering, in science and technology, in arts, in commerce, or whatsoever the directive for which the student wants to take an admission, then it goes to the UGC. Like speaking to the technical part, then UGC provides these laws and directives of the verification to AICT, to whom we know, All India Council for Technical Education. Apla kutlahi engineering kshetra, jar apan grihit dharla, it comes into the AICT approval process. And that AICT also made some statutory laws related to the technical education, say engineering and technology. Now this particular laws passes on to the particular body related to the state, which is the authority of regulation to conduct the examination. For example, aplya Maharashtra madhe, we can say the DTE, the Directorate of Technical Education, they are the authority to go for the verification and conduction of these examinations. And although the norms which has been prepared by the UGC, which goes to initially from MHRD to UGC, then this DTE, then pratyek DTE kshetrat affiliated university astat. Jasa Pune madhe Savitribai Phule Pune University, it is affiliated to the DTE courses. And that university further goes with this particular verification process. Pratyek vidyapithala je apan manto affiliation astale vegvegle institute astat. त्याला आपण काय गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट म्हणू शकतो सेमी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट म्हणू शकतो सेल्फ फायनान्सिंग किंवा प्रायव्हेट और अनएडेड इन्स्टिट्यूट म्हणू शकतो तर असाच एक इन्स्टिट्यूट आमचं पण आहे पीव्हीपीआयटी सो यू कॅन सी दिस पर्टिक्युलर प्रोसेस विच हॅज बीन अडॉप्टेड थ्रू द लॉ गोज विथ द एमएचआरडी अँड फायनली कम्स टू द पर्टिक्युलर इन्स्टिट्यूट विच इज अफिलेटेड टू द युनिव्हर्सिटी आणि त्यामध्ये डॉक्युमेंट्स म्हटल्यानंतर देर आर एन नंबर ऑफ डॉक्युमेंट आता जर तुम्ही बघितलं तर एमएसटी सीईटी साठी वेगवेगळी पात्रता आहे ठीक आहे त्यामध्ये स्टेट लेवलचे जे काही कॅन्डिडेटचे असतात स्टेट लेवल कॅन्डिडेटचेला पण म्हणजे कॅटेगरीज असतात लाईक ए कॅटेगरी बी कॅटेगरी सी डी अँड सो ऑन नंतर जेव्हा आमचा एक वेगळा वेबिनार होईल त्यामध्ये कोकणी सर हेच त्यांनी मागच्या वर्षी दिलेला सेमिनार आहे तो ते पण त्याची माहिती देणारच आहे पण त्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही कोटे असतात जसं ओएमएस अदर देन महाराष्ट्र स्टेट ठीक आहे नंतर जे एम के चं मायग्रंट असलेला कॅन्डिडेट आहे त्यानंतर एनआरआय म्हणून एक कोटा असतो ओके नुकताच कॅटेगरी कॅन्डिडेट्स मध्ये पण भरपूर काही म्हणजे कॅटेगरीज अनालाइज करण्यात आलेल्या आहेत जसं शेड्यूल कास्ट आहे ठीक आहे नोमॅडिक ट्राईब्स असतात नोमॅडिक ट्राईब मध्ये एनटीए एनटीबी एनटीसी एनटीडी डीटी हे सर्व कॅटेगरी असतात ओबीसी that is one category economical backward classes EBC that is one category one more category for the benefit of the student that is a TFWS tuition fee waiver scheme category yeah sarva categories manje sir apan baghitla to thodkyat admission it goes with the laws it goes with the different parts of the category and it personally finally tumhi tya particular bracket madhe kutlya slot madhe bastat he far mahatvacha ani sir you are eligible to particular slot like after giving your MST seat examination if you wish to go for the taking admission tar tyamade tumhi ja category madhe basat ahat to tyamade tumhala admission sathi je eligibility criteria asto that is your related with your document fakt 12th pass hona kiwa CET score card ghena haach ek mahatvacha tappa nahi although he mahatvacha tappa hai pan fakt haach nahi ya sarva goshtila जे आपण म्हणतो ना की पॅरालली बाकी सर्व डॉक्युमेंट्स हे पण फार महत्वाचे असतात आणि त्या डॉक्युमेंट्स नंतर काय गोष्टी कशी घडतात की एक्स वाय जेड डॉक्युमेंट आहे जे तुम्हाला स्टेट कडून इश्यू करून घ्यायचं आहे आता जर नुकतंच आपण बघितलं तर वी आर डीलिंग इन दिस COVID-19 और पॅन्डेमिक सिच्युएशन फर्स्ट वेव्ह हॅज बीन ऑलरेडी पास्ड सेकंड वेव्ह ऑन द वर्ज ऑफ पासिंग काही संभावना आहे की थर्ड वेव्ह पण यायची शक्यता आहे असो या सर्व गोष्टीमध्ये जे सर्वात महत्वाचं पार्ट आहे ते काय आहे की जे रुटीनियस आपले जे म्हणजे कामकाज असतात दॅट हॅव बीन टोटली डिस्टर्ब आणि त्यामध्ये जर एखादा डॉक्युमेंट
if you based upon to find out some new document, which is as per the prerequisite of this document, and you are expecting it to be issued from the state government or maybe from the national government or whatever, तर स्टेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे हे डॉक्युमेंट काढताना तुम्हाला वेळ जाणार आहे, त्यामध्ये भरपूर दमछाक होणार आहे. तर या पर्टिक्युलर वेबिनारचा उद्देश असा आहे की तुम्ही तुमची इलिजिबिलिटी आणि त्या अनुषंगाने लागणारे जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स आहे त्या डॉक्युमेंटचा एक सखोल अनालिसिस तुमच्याकडे या वेबिनारच्या माध्यमातून आम्ही द्यायचा प्रयत्न करत आहे. आय रिक्वेस्ट ऑल द स्टुडंट, तुम्ही तुमचं स्वतःचं एक कागद पेन घेऊन जसे कोकणी सर जेव्हा बोलतील त्यावेळेस तुम्ही नोटिफाय करा आणि कुठकुठले डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत, कुठकुठले डॉक्युमेंट्स जे आपल्याला अजून काढायचे आहे, कुठकुठले डॉक्युमेंट आहे ज्याला म्हणजे टाइम बाउंड पण असतात, म्हणजे त्याला जर तुम्हाला ऍडमिशन एखाद्या इन्स्टिट्यूटने दिलं तर ते तुम्हाला 15 दिवसात 1 महिन्यात ते डॉक्युमेंट द्या असं ते तुम्हाला सुचवतात. ऍडमिशन प्रोव्हिजनल त्या गोष्टीवर असतात आणि कन्फर्मेशन ऑफ ऍडमिशन जेव्हा तुम्ही योग्य डॉक्युमेंट सबमिट करतात तेव्हाच ते होतं. मग हे टाइम बाउंड डॉक्युमेंट्स काय असू शकतात, मग जसं आपण म्हणतो क्रिमी लेअर आहे, नॉन क्रिमी लेअर आहे, एन नंबर ऑफ थिंग्स, तर त्यासाठी या टाइम बाउंड डॉक्युमेंट्सला काढताना आता तुम्ही त्याला नोटिफाय करून घ्या. मग त्याला जे काही मेकॅनिझम आहे स्टेट लेवलचा, सेंट्रल लेवलचा, तुमच्या सिटीतला किंवा तहसीलचा, व्हॉट एव्हर द मेकॅनिझम यू आर हॅव्हिंग, सो जस्ट प्लॅन अकॉर्डिंगली अँड बेस्ड अपॉन सच टाइप ऑफ डॉक्युमेंटेशन प्रोसेस. आय ऑल्सो वुड लाईक टू से की यू पास ऑन दिस इन्फॉर्मेशन टू युअर पॅरेंट्स ऑल्सो, ऑल्सो टू युअर कलिग्स ऑर टू एनी वन. अँड टुडे आय कॅन सी मोर देन 100 स्टुडंट्स, दोज हू आर एस्पिरंट्स, हॅव बीन जॉईन ऑर वेब लॉकड ऑन टू दिस पर्टिक्युलर वेबिनार. तो ऑन बिहाफ ऑफ माय इन्स्टिट्यूट द शेतकरी शिक्षण मंडल पद्मभूषण वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पावदन, आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, संस्थेचे सचिव श्री गिरिराज सावंत सर, डायरेक्टर ऑफ द PVPIT डॉक्टर वसंत बुगडे, अँड माय सेल्फ प्रोफेसर डॉक्टर CM सिदानी, अलॉंग विथ ऑल द फॅकल्टी मेंबर्स ऑफ आवर इन्स्टिट्यूट PVPIT. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे, अभिनंदन करतो आहे. फक्त 2 मिनिटात माझ्या संस्थेबद्दल माहिती देणार. Our institute, Padmabhushan Vasantdada Patil Institute of Technology, Bowdoin, it was established in the year 2006. We are having 4 undergraduate courses, mainly on computer science engineering, mechanical engineering, electronics and telecommunication engineering, and civil engineering. The total intake is 480 first year sathi. Ani tyanantar post-graduation che 4 specialized courses pan amchyakade ahe, 4 streams la ahe. जसं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनला VLSI, सिव्हिल इंजिनिअरिंगला कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट, कम्प्युटर सायन्सला कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगला मेकॅनिकल डिझाईन आणि हीट पॉवर इंजिनिअरिंग. टोटल 120 इंटेक पोस्ट ग्रॅज्युएशनला. जवळपास 1800 विद्यार्थी फ्रॉम UG to PG आमच्याकडे आता सध्या एज्युकेशन घेत आहे. जी कल्पना मी तुम्हाला मांडली तर वी आर अप्रूव्ड बाय AICTE अँड वी आर अफिलेटेड टू सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी. आता तुम्हाला अप्रूव्ड आणि अफिलेशनचा पार्ट थोडाफार कळला असेल. आवर सेंट्रल बॉडी इज DT, डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन मुंबई, विच टेक्स अ कॉमन प्लॅटफॉर्म ऑफ कंडक्शन ऑफ इलिजिबिलिटी लाईक CET एक्झामिनेशन, अँड बेस्ड अपॉन दॅट द मेरिट लिस्ट इज क्रिएटेड अँड देन यू कॅन हॅव अ चॉईस ऑफ गेटिंग ऍडमिशन टू व्हॉट एव्हर ऑर विच युअर इन्स्टिट्यूट यू वुड लाईक टू टेक. इन्स्टिट्यूट मार्चिंग टुवर्ड्स एक्सलन्स, म्हणजे वी आर एक्रिडेटेड बाय ए ग्रेड बाय फ्रॉम द नॅक बेंगलोर. पॅटर्न बद्दल म्हणायचं तर विद्यार्थी हे आमची फार मोठी स्ट्रेंथ आहे, अँड वी कॅन फाइंड मोर देन 150 पॅटर्न्स ऑन द नेम ऑफ द स्टुडंट्स. वेगवेगळे करिक्युलर किंवा को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. वी पार्टिसिपेट, वी एनकरेज, वी मोटिवेट द स्टुडंट्स, त्यांना पार्टिसिपेशन करण्यासाठी वेगवेगळे नॅशनल प्लॅटफॉर्म्स, इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म्स आम्ही देतो. आमची एक टीम रोबोटिक्समध्ये चायना इथे सेकंड विनर म्हणून पण आलेली आहे. जे गोकार्ट किंवा बाजा सुप्रा याच्याबद्दल तुम्ही थोडंफार ऐकलं असेल, तर वी आर दी हॅट्रिक विनर्स ॲट IITs. आमचे विद्यार्थी तिथे जाऊन हे सर्व घेतलेलं आहे. कॅम्पसबद्दल म्हणायचं तर ठीक आहे, हा एक पॅन्डेमिक पिरियड आहे. या पॅन्डेमिक पिरियडमध्ये तुम्ही कॅम्पस व्हिजिट करू शकत नाही, आय कॅन अंडरस्टँड. मोस्टली यू रिलाय ऑन द वेबसाईट्स, सेईंग द वेबसाईट्स, फाइंडिंग द पियर्स,
म्हणजे जे तुमचे काही पियर्स आहेत त्यांचं काही एक्सपर्ट किंवा नोटिफिकेशन. बट स्पीकिंग अबाउट आवर कॅम्पस, इट इज व्हेरी लश ग्रीन कॅम्पस, ऑल्दो सिच्युएटेड एट पुणे, बट इट कुड बी आउट ऑफ पुणे. आय वुड लाईक टू से इन आय कॅन से द व्हॅली वेअर टोटली ग्रीन लश कॅम्पस, विच इज अ कम्प्लिटली आय कॅन से हॅव्हिंग अ प्लॅटफॉर्म रिलेटेड टू द अकॅडमिक्स. तो पर्टिक्युलर प्लॅटफॉर्म आमच्याकडे अवेलेबल आहे. The campus is very clean and green. We are winner of PMC Swachh Puraskar. त्याच्यासाठी आमच्या कॅम्पसला म्हणजे पुरस्कार पण भेटलेला आहे. आणि जे डायनामिक आणि एक्सलंट फॅकल्टी ज्यांच्यामुळे विद्यार्थी घडतोय, म्हणजे त्यासाठी म्हणतोय की आमचा फर्स्ट इयरचा जो निकाल आहे तो दरवर्षी इतका चांगला असतो की यावर्षी आम्ही टॉप 10 रँकिंग जर काढलं तर त्या टॉप 10 रँकिंगला 30 विद्यार्थी, मीन्स 10 स्टुडंट्स आर हॅव्हिंग इक्वल रँक्स अँड ऑल दिस थिंग. या पद्धतीने शिक्षण आहे. रिझल्ट फॉर द बी दे आर 100% फॉर ऑल द ब्रांचेस. प्लेसमेंट्स आर एक्सेप्शनली वेल, क्वालिटी गुड. 16 लाख इज द हायस्ट रीच ऑफ द प्लेसमेंट विच हॅज बीन रिच्ड. पण हे सर्व माहिती फक्त थोडक्यात एज अ प्रिन्सिपल म्हणून मी तुम्हाला देतोय. माझी एक रिक्वेस्ट आहे की वेन एव्हर यूल गेट अ टाइम कम अँड यू व्हिजिट अवर कॅम्पस. Along with your friends, along with your parents, we are always here to welcome you. So without wasting too much time, I am thankful to Professor S.J. Kokne sir for taking this very important topic for the deliberation and discussion in front of you. Ani tuma sarva vidyarthi mitranna purcha bhavishyasathi majyakadun hardik shubhechha. Ani ek changlya paddhatine yashashvi vaha. तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही तुमचं कॅरियर निवडा, अशीच मी सर्वांसाठी शुभेच्छा देतो आणि मनापासून माझ्या संस्थेच्या वतीने पुनश्च सर्वांचं स्वागत करतो. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू सो मच सर. द स्पीच वॉज रिअली इन्फॉर्मेटिव्ह अँड एक्स्ट्रीमली हेल्पफुल फॉर द पार्टिसिपेंट्स. Now I would like to call upon our today's webinar speaker, Professor S.J. Kokne sir. He is a dynamic personality, the one who is an inspiration for many young generation. He runs a YouTube channel named as Chemistry with SK. He teaches chemistry and guides the students for engineering admission process through his videos. He is going to enlighten our participants about admission process, fee concession and various kind of scholarship schemes. I would like to invite you, Professor S.J. Kokne sir, please come. Namaskar, adarniya management, adarniya T.A. Sawant sir, tyanantar Giriraj Sawant sir, sanstheche sachiv, महाविद्यालयाचे डायरेक्टर संकुल संचालक डॉक्टर वसंत बोगडे सर, त्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सी एम सदानी सर, सर्व विभाग प्रमुख आणि डिअर पार्टिसिपंट्स. हा वेबिनार जो आहे हा आता ठेवण्याचं कारण असं की बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की सीईटीची एक्झाम अजून लांब आहे, डेट अजून डिक्लेअर नाहीत, अजून ऍडमिशन प्रोसेस सुरू व्हायला वेळ आहे, मग हा आताच कशाला जॉईन करायचा. तर हे तुम्हाला आज नाही कळणार, ज्या लोकांना अजून महिन्याभरानं अडचणी येतील त्यावेळेला ह्या वेबिनारचं महत्व आपल्याला कळणार आहे. त्याचं कारण असं मित्रांनो की आपल्याला बरीचशी डॉक्युमेंट्स अशी लागतात आणि ती डॉक्युमेंट्स मिळवण्यासाठी वेळ जो आहे वेळ पुरेसा मिळत नाही. ऐन वेळेला आपल्याला कळतं की अरे हे डॉक्युमेंट पाहिजे, ते डॉक्युमेंट पाहिजे आणि त्यामुळे आपलं बरंचसं नुकसान होऊ शकतं. आणि हे सगळं नुकसान टाळण्यासाठी आपण हा वेबिनार अरेंज केलेला आहे. मी स्वतः मागच्या 14 वर्षांपासून ऍडमिशन प्रोसेस मध्ये आहे, इंजिनिअरिंगच्या सगळ्या गोष्टी जवळून बघतो, लोकांचे प्रॉब्लेम्स बघतो आणि त्यामुळं आपल्या युट्यूबच्या माध्यमातून लोकांना जे काही गायडन्स आपण करत असतो मागच्या 1-3 वर्षांपासून, मागच्या जवळपास 2-3 ऍडमिशन प्रोसेस पासून युट्यूब चॅनलवरून आपण मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. इन्फॉर्मेटिव्ह असतात आणि अचूक असे असतात, जी माहिती दिली असते ती अगदी अचूक असते. ठीक आहे, तर आपण वेळ न घालवता आपलं जे काही प्रेझेंटेशन आहे त्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपण सुरुवात करूया. त्याचं कारण असं की आता आपल्याला सगळ्यांनी नीटपणे लक्षात घ्यावं आणि समजून घ्यावं प्रोसेस, आपल्याला कुठली डॉक्युमेंट लागणार आहेत, कधी लागणार आहेत आणि कशासाठी लागणार आहेत. चला तर मग सुरू करूया. ओके ओके, तर
जी का ऐडमिशन प्रोसेस है, ऐडमिशन प्रोसेस अपन बघूया। पीवीपीआईटी कॉलेज च्या वतीने हा कार्यक्रम तुमच्यासाठी आयोजित केला गेला आहे। तर ऐडमिशन प्रोसेस मध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा असतो तो म्हणजे डॉक्युमेंट रिक्वायरमेंट। तर डॉक्युमेंट रिक्वायरमेंट मध्ये आपल्याला महत्त्वाचा भाग म्हणजे पहिला भाग म्हणजे एलिजिबिलिटी क्राइटेरिया। आता या वर्षी म्हणजे मला वाटत नाही की कोणाला एलिजिबिलिटीला प्रॉब्लेम येईल। एलिजिबिलिटी म्हणजे काय, तर 12वीला पीसीएम ग्रुपला इंजिनिअरिंगला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर पीसीएम ग्रुप, आणि फार्मसीला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर पीसीबी किंवा पीसीएम ग्रुप, म्हणजे पीसीएम असेल तरी सुद्धा ऍडमिशन मिळू शकतं। पण मेनली इंजिनिअरिंगला हे जे काही पीसीएमचा स्कोर लागतो तो 45% आणि 40% हा रिझर्व कॅटेगरीसाठी। या वर्षी तरी कोणाला अडचण येणार नाही असं मला वाटतं, कारण भरघोस असे मार्क्स सगळ्यांना मिळालेले आहेत। ओके, पण तरी सुद्धा जर आपला हा स्कोर कम्प्लीट होत नसेल तर आपण वेळोवेळी प्रत्येक टॉपिकवरती व्हिडिओज बनवलेले आहेत, त्यानुसार आपण त्या गोष्टी बघू शकता। आता आपण मेनली फोकस करणार आहोत डॉक्युमेंट रिक्वायरमेंटवरती। तर जर का समजा आपला हा पीसीएमचा स्कोर बसत नसेल बोर्डाच्या मार्कांचा, सीईटीच्या मार्कांचा नाही, तर आपला हा केमिस्ट्रीचा स्कोर रिप्लेस करून आपल्याला त्या ठिकाणी बायोटेक्नॉलॉजी, बायोलॉजी किंवा काही टेक्निकल किंवा टेक्निकल व्होकेशनल सब्जेक्टची लिस्ट असते तर ते सब्जेक्ट्स आपल्याला ऍड करता येतात केमिस्ट्रीच्या ऐवजी। मात्र हे सगळं करत असताना कुठले कुठले सब्जेक्ट्स आहेत तर ते आपण थोडक्यात बघूया। तर हे स्टेट बोर्डाचे सब्जेक्ट्स आहेत, महाराष्ट्र बोर्डाचे, की ज्यामध्ये जनरली इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स, त्यानंतर आय टी असे काही सब्जेक्ट्स असू शकतात। त्यानंतर जर आपण सीबीएसई बोर्डामधून 12वीची एक्झाम दिली असेल तर हे काही सब्जेक्ट्स आहेत, ही सब्जेक्टची यादी आपल्याकडे अवेलेबल आहे। ओके, हे सगळं वाचून बघायची गरज नाही, ही सगळीकडे अवेलेबल असते। त्यानंतर आयसीएसई बोर्डामधून जर 12वी झाली असेल तर केमिस्ट्रीला रिप्लेसमेंट चालणारे काही काही सब्जेक्ट्स आहेत। ओके, तर आता आपण बघूया लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स, आपला जो महत्त्वाचा पार्ट आहे। आपण दोन सेशनमध्ये हा कार्यक्रम, म्हणजे माझा जो सेशन आहे तो दोन सेशन असणार आहेत, ऍक्च्युली कंटिन्युअस असणार आहेत, ब्रेक नाहीये। पहिल्यांदा आपण बघणार आहोत की नेमकी कुठली डॉक्युमेंट लागणार आहेत ऍडमिशन प्रोसेस साठी, आणि पुढचा भाग बघणार आहोत की वेगवेगळ्या स्कॉलरशिप स्कीमसाठी कुठली कुठली डॉक्युमेंट गरजेची आहेत। तर लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड फॉर ऍडमिशन प्रोसेस, त्यामध्ये सगळ्या कॅन्डिडेटसाठी लागणारी ही काही डॉक्युमेंट्स आहेत, ही स्टार्टिंगची 5 डॉक्युमेंट्स आपण बघूया। त्यामध्ये 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, त्यानंतर सीईटी किंवा जेडबलईचं स्कोअर कार्ड आपल्याला हवंय पेपर 1चं, जेडबलईचा जो मेन पेपर असतो तर त्याचं स्कोअर कार्ड आपल्याला हवंय। तर लक्षात घ्या, सीईटी शिवाय आपल्याला ऍडमिशन, सीईटी किंवा जेडबलई दिल्याशिवाय आपल्याला ऍडमिशन मिळू शकत नाही। कंपल्सरी आपण सीईटीचा किंवा जेडबलईचा अप्लाय केला पाहिजे, ऍप्लिकेशन केलं पाहिजे। जेडबलईच्या ज्या डेट्स होत्या त्या संपल्या होत्या, पण तरी सुद्धा काल आणि आज या दोन दिवसांमध्ये अजून सुद्धा ज्या लोकांनी जेडबलईचा अप्लाय केलेलं नाही, जेडबलईला अप्लाय केलेलं नाही अजून, त्या लोकांना आजचा शेवटचा दिवस आहे, संधी आहे, तर ते लोक जेडबलईच्या एक्झामसाठी अप्लाय करू शकतात। एक्सटेंड झाली डेट, जस्ट 2-3 दिवसांचा वेळ दिला होता, 2 दिवसांचा, तर त्या लोकांनी जेडबलईचे फॉर्म भरावेत। आणि सीईटीचं सुद्धा उद्यापासून एक 3-4 दिवसांचा कालावधी असणार आहे, अजून ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाहीये, वेबसाईटवरती आज संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहे असं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल। आणि सीईटी सुद्धा, म्हणजे ज्या लोकांनी अजून सीईटीचा फॉर्म भरला नव्हता त्या लोकांना सीईटी सुद्धा देण्याची संधी उपलब्ध होईल असं संकेत थोडेसे मिळत आहेत, आणि ते उद्यापासूनच सुरू होण्याचे चान्सेस आहेत। जेरबलीचा आज शेवटचा दिवस असणार आहे, तर सगळ्या लोकांनी अजून सुद्धा ह्या दोन्ही एक्झाम देणं जास्त गरजेचं आहे। कारण काय, सीईटीला वेगळा कोटा असतो, जेडबलईला वेगळा कोटा असतो, आपल्याला ज्यामधून चांगला स्कोर असेल त्यामधून आपल्याला चांगले मार्क्स जे आहेत, ज्या आपला स्कोर आहे त्यानुसार आपल्याला ऍडमिशन मिळू शकतं चांगल्यापैकी चांगल्या कॉलेजमध्ये। त्यामुळे आपण दोन्ही एक्झाम देणं हे जास्त चांगलं, जास्त बेटर। ओके, त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, म्हणजेच आपला जो काही 12वीचा जे एलसी आहे तर तो एलसी लागणार आहे। त्यानंतर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट लागणार आहे आपल्याला। बऱ्याच लोकांकडे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट नसतं, तर त्याऐवजी आपल्याकडे जर बर्थ सर्टिफिकेट असेल की ज्यामध्ये मेन्शन आहे की भारतामधला कुठला तरी जन्म आहे, तर ते असं बर्थ सर्टिफिकेट सुद्धा चालतं। आधार कार्ड चालत नाही, पॅन कार्ड चालत नाही। आपलं जर लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, लिव्हिंगवरती जर नॅशनॅलिटी मेन्शन केलेली असेल इंडियन, तर ते चालतं, किंवा वेगळं असं नॅशनॅलिटी सर्टिफिकेट चालतं। पासपोर्ट चालतो, या व्यतिरिक्त कुठलंही डॉक्युमेंट चालत नाही। ओके, नॅशनॅलिटीसाठी। त्यानंतर टाईप ए, बी, सी, डी, ई असे 5 टाईप असतात महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटचे। तर
त्यांना काही कोटा वेगवेगळा नसतो. म्हणजे जे काही महाराष्ट्राचे पाच टाईप्स आहेत, महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटचे पाच टाईप आहेत, तर त्यामध्ये कोटा असा काही वेगवेगळा नाहीये. फक्त त्याचं बायफर्गेशन त्यांनी केलेलं आहे, कुठल्याही कोट्यामधून असेल, म्हणजे टाईप ए असेल, बी असेल, कुठलाही असेल तरी अडचण नाही. आपण महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट कन्सिडर होता आणि महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी सीईटीच्या म्हणजे काय आपला कॅपच्या जागा असतात, सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस आपण ज्याला म्हणतो, तर त्या 85% जागा त्या महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी सीईटीच्या बेसवरती भरल्या जातात आणि 15% जागा या ऑल इंडिया कोट्यासाठी असतात की ज्या जेडब्ल्यूच्या मार्गावरती भरल्या जातात. ओके, तर आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट जर स्वतःचा असेल किंवा महाराष्ट्रातला जन्माचा दाखला असेल किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट वरती प्लेस ऑफ बर्थ महाराष्ट्रातली मेन्शन केलेली असेल, बघा नीटपणे सांगितलं मी, तर आपण टाईप ए या कॅटेगरीमध्ये जातो आणि आपला टाईप ए हे सिलेक्ट करावं लागतं. त्यानंतर जर आपल्याकडे स्वतःचं डोमिसाईल नसेल, आई किंवा वडिलांचं असेल, तर आपण टाईप बी या कॅटेगरीमध्ये जातो. शिवाय टाईप ए मध्ये 10वी आणि 12वी दोन्ही महाराष्ट्रातून होणं गरजेचं आहे. 10वी आणि 12वी दोन्ही जर महाराष्ट्रातून असेल आणि जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असेल स्वतःच किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा लिव्हिंग वरती मेन्शन केलं असेल प्लेस ऑफ बर्थ महाराष्ट्र, तर आपण टाईप ए मध्ये जातो. आणि हे जर सॅटिस्फाय होत नसेल, समजा तुमची 10वी कुठेतरी झाली आहे, 12वी महाराष्ट्रात झाली आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी झाली आहे, पण तुमच्याकडे स्वतःचं डोमिसाईल आहे किंवा आईचं आहे किंवा वडिलांचं आहे, तर तुम्ही टाईप बी या कॅटेगरीमध्ये जाता. त्यानंतर टाईप सी मध्ये कोण जातं, की ज्यांचे आई किंवा वडील हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहेत आणि ते प्रेझेंटली पोस्टेड इन ऑर आउटसाइड महाराष्ट्र आहेत, तर त्यांच्यासाठी प्रोफॉर्मा ए नावाचं एम्प्लॉयर सर्टिफिकेट लागतं. तर टाईप सी या कॅटेगरीसाठी, म्हणजे जरी समजा एखादा ओएमएस कॅन्डिडेट असेल पण त्याचे आई किंवा वडील जर सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असतील आणि ते महाराष्ट्रामध्ये पोस्टिंग असेल, सो दे कॅन बी कन्सिडर्ड ॲज महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट अंडर टाईप सी. त्यानंतर टाईप डी मध्ये महाराष्ट्र स्टेटचे जे काही एम्प्लॉई आहेत, महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहेत, तर असे जे पालक असतील त्यांना प्रोफॉर्मा बी लागेल आणि असे कॅन्डिडेट टाईप डी या कॅटेगरीमध्ये जातील. टाईप ई मध्ये महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड बॉर्डरची जी काही गावं आहेत, तर ती वेबसाईटवरती लिस्ट असते कुठल्या तालुक्यातलं कुठलं गाव हे महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड बॉर्डरवरती आहे, तर ते मेन्शन केलेलं असतं. त्यानुसार आपल्याला प्रोफॉर्मा G1 आणि G2 असा लागतो. तर G2 प्रोफॉर्मा म्हणजे फक्त आपल्याला कॅन्डिडेटची मदर टंग मराठी आहे असं फक्त त्या तुमच्या 12वीचे जे काही प्रिन्सिपल होते त्या कॉलेजचे त्यांच्याकडून एक सर्टिफिकेट लागतं किंवा एक लेटर लागतं की या कॅन्डिडेटची मदर टंग ही मराठी आहे, बाकी वेगळं असं काही विशेष डॉक्युमेंट यासाठी लागत नाही. त्यानंतर आपल्याला जर फी सवलती हव्या असतील, गव्हर्नमेंटच्या फी सवलती हव्या असतील, तर आपण जर आता महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन घेणार आहोत म्हणजे आपल्याला महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट असणं गरजेचं आहे फी सवलतींसाठी. आपण जर महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट नसू, म्हणजे या टाईप ए बी सी डी ई यामध्ये जर आपण येत नसू, तर मात्र आपल्याला फी सवलती मिळत नाही किंवा कुठलाही रिझर्वेशनचा सुद्धा बेनिफिट आपल्याला मिळत नाही. आपल्याला रिझर्वेशन बेनिफिट किंवा फी सवलती हव्या असतील तर आपण महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट असणं गरजेचं आहे. तर जे काही महाराष्ट्रीयन रिझर्व कॅटेगरी कॅन्डिडेट आहेत, फॉर एक्झाम्पल एससी आणि एसटी कॅन्डिडेट्स असतील, तर त्या केसमध्ये त्यांना कास्ट सर्टिफिकेट एक लागतं आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट एक लागतं, हे कंपल्सरी आहे. कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. आपले जे काही क्वेश्चन्स असतील ना, क्वेश्चन्स आपण माझं सेशन संपल्यानंतर घेणार आहोत. सगळ्यांच्या क्वेश्चन्स अगदी सगळ्यांचं शंका निरसन होईपर्यंत आपण आन्सर देऊ, काही अडचण नाही. तुम्ही क्वेश्चन जे आहेत ते चॅटबॉक्समध्ये टाकून ठेवा आणि जर ते कव्हर नाही झाले तर पुन्हा आणखी एकदा तो मेसेज तुम्ही पुट करू शकताय. पण आधी माझं जे पार्ट आहे तो आधी संपू देत, म्हणजे बऱ्याचशा कन्सेप्ट ऑटोमॅटिकली क्लिअर होतील. तर हे सांगितलं एससी आणि एसटी कॅन्डिडेटला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हवं. बाकीच्या ज्या काही कॅटेगरी आहेत त्यामध्ये व्हीजे, डीटी, एनटी, एनटी एबीसी, एनटीडी वगैरे, ओबीसी असेल, एसबीसी असेल, तर या सगळ्या बाकीच्या रिझर्व कॅटेगरीजना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि त्यासोबत एक लागतं ते डॉक्युमेंट म्हणजे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट. मात्र या नॉन क्रिमी लेअरची सर्टिफिकेटची जी मर्यादा आहे किंवा जे काही व्हॅलिडिटी आहे, ती व्हॅलिडिटी 31 मार्च 2022 पर्यंत असायला हवी. तुम्ही जर या वर्षी ऍडमिशन घेणार आहात, 21-22 मध्ये तुमचं ऍडमिशन होणार आहे, तर हे वर्ष संपतानाचा जो मार्च महिना आहे तर तोपर्यंत त्याची व्हॅलिडिटी असणं अपेक्षित असतं. ठीक आहे. एसईबीसी आरक्षण जे आहे ते सध्या नाही. जे एसईबीसी म्हणजे मराठा कॅन्डिडेट होते त्यांनी ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट काढू शकतात, ईडब्ल्यूएस. ओके,
तर ईडब्ल्यूएस साठी आपल्याला एक ईडब्ल्यूएस चा प्रोफॉर्मा दिलेला आहे, तर त्या ईडब्ल्यूएस प्रोफॉर्मा मध्ये आपल्याला तहसील ऑफिस मधून किंवा कलेक्टर ऑफिस मधून ते डॉक्युमेंट मिळू शकतं. ओके, हा आणखी महत्वाची गोष्ट, सेंट्रलचं ईडब्ल्यूएस वेगळं आणि स्टेटचं ईडब्ल्यूएस वेगळं. आपण जर नॅशनल लेवलच्या काही एक्झामसाठी किंवा आणखी काही बेनिफिट घेण्यासाठी जर आपण सर्टिफिकेट काढलं असेल तर ते सर्टिफिकेट हे सेंट्रलचं वेगळं असतं आणि स्टेट लेवलचं जे आहे ते वेगळं असतं. आपल्याला स्टेट लेवलचं सर्टिफिकेट हे महाराष्ट्र ऍडमिशनसाठी लागणार आहे आणि त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे. तुम्ही दोन्ही सर्टिफिकेट्स वेगवेगळी काढू शकता. स्टेटचं सर्टिफिकेट काढणं फार सोपं आहे. त्यामुळे एसईबीसी विद्यार्थ्यांना तर मागच्या वर्षीपासून ईडब्ल्यूएसचं सर्टिफिकेट जे आहे ते व्यवस्थितपणे मिळत आहे, काही अडचण नाही. त्यानंतर टीएफडब्ल्यूएस नावाचा एक प्रकार असतो, बऱ्याच लोकांना तो माहिती नसतो. तर टीएफडब्ल्यूएस जी काही स्कीम आहे ती फीस कन्सेशन साठी आहे, त्यामध्ये बाकीचा कुठला फायदा नाही. त्यामध्ये फक्त फीस कन्सेशन साठी आहे, मेरिट जास्त असतं. पण जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांनी फी सवलत ज्यांना हवी आहे तर ते ह्या सवलतीचा लाभ घेऊ शकतात. मात्र ज्यांना ऑलरेडी फी सवलत मिळते, फॉर एक्झाम्पल एससी, एसटी, एनटी आणि एसबीसी, ओके, तर या कॅन्डिडेटला ऑलरेडी फी सवलत मिळते, ट्युशन फी मध्ये 100% माफी ऑलरेडी असते, तर त्यांनी टीएफडब्ल्यू चा बेनिफिट घेऊ नये. कारण काही डिसएडव्हान्टेजेस पण आहेत एक दोन, की जसं कॉलेज ट्रान्सफर करता येत नाही वगैरे. तर त्यामुळं जे कॅटेगरीचे लोक आहेत, बाकीच्या ओबीसी, ओपन, ईडब्ल्यूएस, या कॅन्डिडेटनं टीएफडब्ल्यू ला अप्लाय केलेलं चालतं. कोणी ओपन, ओबीसी आणि ईडब्ल्यूएस कॅन्डिडेटनं टीएफडब्ल्यू ला अप्लाय केलेलं चालतं, ते बरं राहतं. यासाठी इन्कम सर्टिफिकेट लागतं पालकांच्या नावे, वडिलांच्या नावे, तर ते लागतं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे. आणि फिजिकली हँडिकॅप असेल तर डिसेबिलिटी सर्टिफिकेट लागतं मेडिकल ऑफिसरचं, ऑथोराइज मेडिकल ऑफिसरचं. यानंतर आपण जर डिफेन्स कोट्यामधून जाणार असो तर डिफेन्स प्रोफॉर्मा आहेत वेगवेगळे त्या त्या कॅटेगरीनुसार, तर ते डिफेन्सचे सर्टिफिकेट्स आपल्याला लागतात. तर अशी ही मेन डॉक्युमेंटची लिस्ट आहे. आणि हे डॉक्युमेंट्स कुठे मिळतात तर त्या संदर्भात जर आपण बघायला गेलं तर इथे आपल्याला जर कास्ट सर्टिफिकेट हवं असेल, कुठली कॅटेगरी असो, एससी असो, एसटी असो किंवा बाकीच्या कॅटेगरीज असो, तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणजेच कार्यकारी दंडाधिकारी कलेक्टर लेवलला तुम्हाला हे डॉक्युमेंट्स मिळू शकतं. ओके, कार्यकारी दंडाधिकारी म्हणजेच एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांच्याकडून आपल्याला हे डॉक्युमेंट मिळतं, कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी जर आपल्याला हवी असेल तर डिव्हिजनल कास्ट सर्टिफिकेट स्क्रुटिनी कमिटी असते, म्हणजेच ती सोशल वेलफेअर डिपार्टमेंट जे आहे समाज कल्याण विभागामार्फत जात पडताळणी समिती असते, तर त्या समितीमार्फत आपल्याला हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळू शकतं. ओके, आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट जे आहे तर ते आपल्याला सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा डेप्युटी कलेक्टर किंवा कलेक्टर असतील डिस्ट्रिक्टचे त्यांच्याकडून आपल्याला हे डॉक्युमेंट मिळू शकतं नॉन क्रिमी लेअर. तर आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढत असताना, उत्पन्नाचा दाखला पण आपल्याला काही ठिकाणी लागतो, तर उत्पन्नाचा दाखला काढत असताना तो तलाठ्याचा दाखला चालत नाही. आपण इनिशियल लेवलला, प्रायमरी लेवलला तलाठ्याचा दाखला काढू शकतो आणि त्यानंतर आपला तहसील ऑफिसमध्ये जाऊन जे मेन डॉक्युमेंट आहे ते उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं आहे. काही लोक विचारतात फॉर्म 16 चालेल का उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी, तर फॉर्म 16 चालत नाही. हा, पण फॉर्म 16 तुम्ही जर दिला तर फॉर्म 16 दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तहसील ऑफिसमधून उत्पन्नाचा दाखला मिळू शकतो. तर अशी ही डॉक्युमेंट्स तुम्हाला कुठे मिळतील त्याबद्दल आपण सांगितलं. आता ह्या डॉक्युमेंटच्या गरजा कधी असतात, तर त्यासाठी एक फास्टमध्ये मी थोडासा एक प्रोसेस सांगतो तुम्हाला, ऍडमिशन प्रोसेस नेमकी कशी चालते आणि आपण अलर्ट असणं काय गरजेचं आहे. तर ही जी काही सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस आहे त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला लागतं. सीईटीचा रिझल्ट लागल्यानंतर तुमचा सीईटीचा रिझल्ट लागेल, त्यानंतर तुम्हाला एक लिंक दिली जाईल तुमच्या लॉग इनमध्ये. त्या लिंकवरती जाऊन डीटीच्या पोर्टलवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग तुम्हाला त्यामध्ये सगळी माहिती तुमची भरायला लागते, वेगवेगळे डॉक्युमेंट जे आहेत तुमचे सगळे डॉक्युमेंट अपलोड करायला लागतात, सगळं व्यवस्थितपणे असतं. आता जसं तुमचा सीईटीचा फॉर्म भरला गेलाय तर त्याच पद्धतीने ही प्रोसेस करायला लागते. ओके, त्यानंतर सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर आपल्या लॉग इन मधून अपलोड करायचे आहेत, त्यानंतर मग आपला जो फॉर्म आहे तो स्क्रुटिनी सेंटरसाठी सबमिट होतो. जुन्या काळामध्ये म्हणजे मागच्या वर्षीच्या अगोदरपर्यंत त्याला फॅसिलिटेशन सेंटर असं म्हटलं जायचं,
तर आता त्याला स्कोटिनी सेंटर असं नाव दिलेलं आहे आणि या स्कोटिनी सेंटरच्या माध्यमातून आपला जो फॉर्म आहे आणि आपली जी डॉक्युमेंट्स आहेत ती चेक होतात. ही सिस्टीम ऑनलाईन आहे म्हणजे तुम्हाला कुठेही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी जायचं नाहीये. तुम्हाला फक्त तुमच्या लॉग इन मधून हे डॉक्युमेंट सबमिट करायचे आणि त्यानंतर आपण डॉक्युमेंट सबमिट केले की ते कुठल्या तरी जवळपासच्या स्क्रुटिनी सेंटरवरती जातील आणि तिथले जे काही स्क्रुटिनी ऑफिसर्स असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ते डॉक्युमेंट्स हे व्हेरीफाय करून मिळतील. तुम्हाला तसे मेसेज येतात, अलर्ट्स येतात, SMS सुद्धा येतो. काही कंडिशन पेंडिंग असेल तर तुमच्या लॉग इन मध्ये बघता येतं काय पेंडिंग आहे का, सक्सेसफुल व्हेरिफिकेशन झालं का. तर त्या त्या वेळेला जर काही एखादं डॉक्युमेंट कमी असेल तर त्याची पूर्तता आपल्याला करायला सांगितली जाते. यासाठी आपण आपला लॉग इन चेक केलं पाहिजे नेहमी नेहमी आणि त्यामध्ये जोपर्यंत व्हेरिफिकेशन कम्प्लीट होत नाही तोपर्यंत आपण त्याची वाट बघणं गरजेचं आहे आणि अलर्ट राहणं गरजेचं आहे. नाहीतर आपलं नुकसान होऊ शकतं. एखादं जर डॉक्युमेंट आपण अपलोड करायचं विसरून गेलो किंवा जर रिप्लाय दिला नाही वेळेवरती तर वेळ निघून जाते, डेट निघून जाते आणि मग आपल्याला काही त्याचा बेनिफिट मिळत नाही. ठीक आहे. तर ऑनलाईन सबमिशन ऑफ स्क्रुटिनी सेंटर कडून म्हणजे तुम्ही स्क्रुटिनी सेंटरला सबमिट केल्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशन साठी वेट करणं गरजेचं आहे. जर सगळ्या क्युरीज फुलफिल झाल्या विद इन टाइम तर मग स्क्रुटिनी सेंटर कडून तुमचा जो अर्ज आहे तो ऍक्सेप्ट केला जातो, कन्फर्म केला जातो आणि त्यानंतर मग तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म जो आहे तो कन्फर्म होतो आणि मग तुमची ही पहिली स्टेप जी आहे ती प्रोसेस संपते. आता हे झालं फक्त रजिस्ट्रेशन प्रोसेस आणि यानंतर काय तर तो एक एंटायर फ्लो चार्ट. ऑनलाईन रजिस्ट्रेशन कम्प्लीट झालं, आता जे सांगितलं ना मी 7-8 स्टेप मध्ये तर ते आता मी एका स्टेप मध्ये म्हटलं. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते करावं लागतं, ते झालंय फॅसिलिटेशन सेंटर किंवा स्क्रुटिनी सेंटरच्या माध्यमातून. त्यानंतर मग लागते प्रोविजनल मेरिट लिस्ट. प्रोविजनल मेरिट लिस्ट आपली लागल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळे डिटेल्स जे आहेत त्या चेक कराव्या लागतात की आपला मेरिट नंबर बरोबर आहे का, म्हणजे मार्क्स टाकलेले बरोबर आहेत का, आपलं नाव बरोबर आहेत का, कॅटेगरी बरोबर आहे का, तर इत्यादी गोष्टी आपण चेक केल्यानंतर मग फायनल मेरिट लिस्ट लागते. जर प्रोविजनल मेरिट लिस्ट मध्ये काही कंप्लेंट्स असतील तर कंप्लेंट टाकण्यासाठी आपल्याला ऑप्शन असतो, ग्रीव्हन्स पुट करावा लागतो. समजा काही चुका वाटल्या तुम्हाला तर तुम्ही करेक्शनसाठी अप्लाय करू शकता आणि मग फायनल मेरिट लिस्ट त्या ठिकाणी डिक्लेअर होते. आणि मग फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर वॅकन्सी पोझिशन कळते, म्हणजे कुठल्या कॉलेजला किती जागा आहेत कॅटेगरी वाईज कळतं. फॉर एक्झाम्पल PVPIT कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन हवं असेल तर त्या ठिकाणी कम्प्युटर ब्रँच असेल, मेकॅनिकल असेल, सिव्हिल असेल किंवा ENTC असेल तर त्या ठिकाणी कुठल्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत तर ते जागांचं वाटप अगदी जेंडरसहित दिलं असतं. मेल फिमेलसाठी म्हणजे जनरलसाठी किती जागा, लेडीजसाठी किती जागा, तर हे सगळं बायफर्गेशन त्या ठिकाणी वेबसाईटला आपल्याला मिळतं आणि मग त्यानंतर आपण ऑप्शन फॉर्म जो आहे तो ऑप्शन फॉर्म भरत असतो. हे ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर मग आपल्याला कॉलेजचं अलॉटमेंट होतं. आपला जर समजा एखाद्या कॉलेजला आपण ऑप्शन फॉर्म नीटपणे भरला असेल तर मग आपल्याला कॉलेजला अलॉटमेंट होतं. त्यानंतर आपण ऑप्शन येतात तिथे फ्रीज किंवा बेटरमेंट अशी, तर हे आपण सिलेक्ट करायचं. जर आपण फ्रीज म्हणजे कन्फर्म केलं कॉलेजचं ऍडमिशन तर आपल्याला डायरेक्टली त्या इन्स्टिट्यूटला जाऊन रिपोर्ट करायचं आहे आणि ऍडमिशन कन्फर्म करायचं आहे फीस भरून आणि डॉक्युमेंट सबमिट करून तुम्ही तिथे ऍडमिशन घेता. आणि जर समजा तुम्ही फ्रीज केलं नसेल तर तुम्हाला सेकंड राऊंडला म्हणजे पुढच्या राऊंडला अप्लाय करता येतं आणखी, तर तुम्ही सेकंड राऊंडला पुन्हा एकदा जाता. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला परत परत जे काही राऊंड असतील, मागच्या वर्षी 2 राऊंड झाले होते तर जेवढे काही राऊंड असतील तर त्या राऊंड मध्ये तुम्हाला म्हणजे तेवढ्या राऊंड मध्ये ट्राय करता येतं. आता इथे जर आपण बघितलं तर नंबर ऑफ स्टेप्स भरपूर आहेत. यामध्ये आपण काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. ओके, या PVPIT कॉलेजच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या युट्यूब चॅनलवरून असेल तर ही सगळी माहिती तुम्हाला वेळोवेळी दिली जाते. त्यासाठी आता हा सेशन जो आहे हा सेशन रेकॉर्ड होऊन सायमल्टेनियसली युट्यूबला पण लाईव्ह होतो आहे. ओके, तर FEPVPIT पुणे हे जे युट्यूब चॅनल आहे किंवा आपलं जे केमिस्ट्री विथ SK हे चॅनल आहे, त्या दोन्ही चॅनलवरती तुम्हाला अपडेट्स जे आहेत ते ऍडमिशनचे मिळत राहतील. मात्र हे अपडेट्स कोणाला मिळतात, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे अशा लोकांना अपडेट्स मिळतात. त्यामुळं आपसे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं असतं. तर हे कॅटेगरीचं बायफर्गेशन आहे, कुठल्या कॅटेगरीला किती टक्के जागा राखीव आहेत हे एक आहे. आता सीट डिस्ट्रीब्युशन एक थोडक्यात एक्झाम्पल म्हणून मी घेतलंय फक्त जास्त वेळ न घेता. यामध्ये जर समजा एखाद्या कॉलेजमध्ये एखाद्या ब्रँचसाठी 100% सीट्स असतील, समजा आपण 100 सीट आहेत असं कन्सिडर केलं तर त्या 100% सीट्स पैकी 65% सीट ह्या स्टेट लेवलला जातात
15% सीट या ऑल इंडिया लेवल ला जातात आणि 20% सीट या इंस्टिट्यूट लेवल ला जातात. इंस्टिट्यूट लेवल म्हणजे मॅनेजमेंट कोटा. या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन हवा असेल तर काही डोनेशन्स वगैरे द्यावे लागतात त्या त्या कॉलेजच्या पॉलिसीनुसार. ओके, तर आपल्याला मेनली कुठे हे जे काही 65% दिसतंय तर या ठिकाणी तुम्ही सीईटी मधून अपियर होऊ शकता. सीईटी दिली तर ह्या कोट्यामध्ये येता, जेडब्ल्यूची एक्झाम दिली तर ह्या ऑल इंडिया कोट्यामध्ये येता, आणि दोन्हीपैकी कुठली एक्झाम असेल तर तुम्हाला ह्या इन्स्टिट्यूट लेवल कोट्यामध्ये ऍडमिशन घेता येतं. इन्स्टिट्यूट लेवल कोट्यासाठी तुम्हाला त्या त्या कॉलेजला प्रत्यक्ष जाऊन चौकशी करायला लागते. हे ऑनलाईन नसतो, इन्स्टिट्यूट लेवलचा कोटा जो आहे तो ऑनलाईन नसतो. हां, रजिस्ट्रेशन ऑनलाईन करणं कंपल्सरी आहे, पण ऍडमिशन घेताना आपल्याला ही ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन सिस्टीम नाहीये. ऍडमिशन घेताना मात्र आपल्या त्या ठिकाणी कॉलेजमध्ये जावं लागतं. आता हे जे काही 65% बायफर्गेशन आहे ते कुठे जाणार, तर त्यामध्ये होम युनिव्हर्सिटीसाठी 70% जागा आणि इकडे 30% जागा, म्हणजे 65 च्या 70% आणि 30% म्हणजे टोटलच्या बघितलं तर 45.5 आणि 19.5% जागा ह्या अशा होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी साठी असतात. तर अशा पद्धतीने बायफर्गेशन असतं. एक साधं एक्झाम्पल दिलं तर जनरली एक डिव्हिजन जी आहे ती 60 मुलांची असते, तर 60 मुलांचं जर आपण बायफर्गेशन केलं तर स्टेट लेवलसाठी 39 जागा, 15% 9 जागा ज्या आहेत त्या जातात तुमच्या ऑल इंडिया सीटसाठी जेडब्ल्यूच्या कोट्यामधून, आणि इन्स्टिट्यूट कोट्यासाठी राहतात 12 जागा. यामध्ये सुद्धा हे बायफर्गेशन होम युनिव्हर्सिटीसाठी 27 जागा, त्यानंतर अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी 12 जागा. आणि हे झाल्यानंतर मग त्यानंतर त्यामध्ये बायफर्गेशन कुठलं कॅटेगरी वाईज 50% रिझर्वेशन गेलं आणखी, त्यानंतर त्या 50% परत लेडीज आणि जनरल असं परत रिझर्वेशन जातं कॅटेगरी वाईज. तर अशा पद्धतीने हे बायफर्गेशन असतं, सीट डिस्ट्रीब्युशन असतं. फक्त माहितीसाठी सांगितलं, भीती दाखवण्यासाठी नाही. ओके, कुठल्याच गोष्टीला आपल्याला घाबरायचं नाहीये, फक्त आपल्याला जे आहे ती माहिती अचूकपणे भरून ऍडमिशन प्रोसेस सक्सेसफुली कम्प्लीट करायची आहे. तर इन्स्टिट्यूट लेवलच्या ज्या काही सांगितलं मगाशी मी, तर याबद्दल सांगून झालंय की 20% सीट ज्या इन्स्टिट्यूट लेवलसाठी असतात. आपल्याला जर ऍडमिशन कुठं मिळत नसेल किंवा हवी ती ब्रँच मिळत नसेल तर तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलसाठी ट्राय करू शकत असता. ओके, आता स्कॉलरशिप स्कीम कुठल्या कुठल्या आहेत. ओके, गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप कुठल्या आणि प्रायव्हेट स्कॉलरशिप कुठल्या, की जेणेकरून आपल्याला बेनिफिट मिळेल. आता ह्या प्रायव्हेट स्कॉलरशिप्स आहेत, आणि या आधी मी गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप घेतो की त्या गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप हव्या असतील तर त्यासाठी आपल्याला महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट असणं गरजेचं आहे. ओके, लेट अस चेक. तर ही वेबसाईट आहे mahadbt.mahaiit.gov.in. या वेबसाईटवरून आपल्याला या सगळ्या ज्या ऍडमिशन म्हणजे स्कॉलरशिप्स आहेत या भरल्या जातात. आता यामध्ये ओपन कॅन्डिडेट जर असतील तर त्यांना 2 सवलती आहेत तिथे ओपन कॅन्डिडेटला. यामध्ये ओपन किंवा ईडब्ल्यू एस या प्रकारचे जे कॅन्डिडेट्स आहेत तर ह्या सवलतीचा लाभ ते घेऊ शकतात. त्यांना ट्युशन फी मध्ये 50% सवलत मिळते आणि एक्झाम फीस मध्ये 680 रुपयांची सवलत मिळते, म्हणजे ते गव्हर्नमेंट कडून येतं. ओके, तर ह्या 2 स्कीमची नावं जी आहेत ती पहिली आहे ईबीसी स्कीम, की ज्याला राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना असं म्हटलं जातं, आणि दुसरी जी आहे ती पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता किंवा वसतिगृह योजना. तर ही जी योजना आहे ही डीटीईची आहे, आणि ही पंजाबराव देशमुख जी सवलत आहे. तर त्यासाठी कुठल्या गोष्टी लागतात तर या ठिकाणी दिलंय टाईप काय आणि त्याचा बेनिफिट किती मिळतो. जर आपलं 1 लाखाच्या आत उत्पन्न असेल आणि जर ते विद्यार्थी म्हणजे पालक अल्पभूधारक शेतकरी किंवा नोंदणीकृत मजूर असतील, रजिस्टर्ड मजूर जर असतील, तर त्यांना 30,000 सवलत मिळू शकते 1 वर्षाला. त्यानंतर जर उत्पन्न 1 लाखाच्यापेक्षा कमी आहे पण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे 1 लाखाच्या म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत आणि कुटुंबाचं वार्षिक मर्यादा जे आहे 1 लाख उत्पन्न जे आहे ते 1 लाखापर्यंत असेल तर 10,000 सवलत या ठिकाणी मिळू शकते. आणि 1 लाख ते 8 लाख जरी उत्पन्न असेल मात्र आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये येतो म्हणून 10,000 सवलत. तर असं 1 लाख ते 8 लाखामध्ये जर म्हणजे पहिली कॅटेगरीमध्ये जर आपण बसलो नाही, अल्पभूधारक आणि नोंदणीकृत मजूर जर आपण नसू, पालक नसतील, तर मात्र आपल्याला 10,000 इथे सवलत मिळत असते. आणि ह्यासाठी डॉक्युमेंट कुठली लागतात तर ईबीसी साठी ही डॉक्युमेंट्स महत्वाचे लागतात. आधी आपण जे डॉक्युमेंट बोललेलो आहोत ती तर आहेतच,
पण या व्यतिरिक्त आपल्याला ही डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. ती डॉक्युमेंट्स कुठली? ऍडमिशन कन्फर्मेशन लेटर. हे सगळे फॉर्म जे आहेत ते ऍडमिशन झाल्यानंतर भरायचे असतात आणि ऍडमिशन भरून झाल्यानंतर आपल्याला ऍडमिशन कन्फर्मेशन लेटर मिळत असतं कॉलेजकडून. त्यानंतर एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला असणं कंपल्सरी आहे. अजून सुद्धा ज्या लोकांकडे ही डॉक्युमेंट नाहीत, जरी सध्या तुमचं काम चालत असेल डोमिसाईलच्या ऐवजी, तुम्हाला ऍडमिशन घेताना लिव्हिंग वरती जर प्लेस ऑफ बर्थ महाराष्ट्र मेन्शन केला असेल तर डोमिसाईलची गरज लागत नाही, कारण मी डोमिसाईल याच्या आधी बोललो नाही. पण इथे डोमिसाईल तुम्हाला स्कॉलरशिप बेनिफिट घेण्यासाठी, ईबीसीचा बेनिफिट घेण्यासाठी कंपल्सरी लागतं. ओके, त्यामुळे डोमिसाईल अजून सुद्धा ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अप्लाय करा. वडिलांचं इन्कम सर्टिफिकेट लागतं. वडील हयात नसतील तरच आईचं इन्कम सर्टिफिकेट चालू शकतं. रेशन कार्ड कंपल्सरी लागतं. त्यानंतर 10वी 12वी किंवा डिप्लोमा जर असेल तर त्यांच्या मार्कशीट्स लागतात. लिव्हिंग सर्टिफिकेट लागतं किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो. कॉलेजची किती फीस पे केली त्याची रिसिप्ट या ठिकाणी लागते. आणि गॅप असेल तर गॅपचं ऍफिडेव्हिट लागतं. तर हे डॉक्युमेंट लागतात ईबीसीसाठी. आता जर आपलं पंजाबराव देशमुख सवलत योजना हवी असेल तर यासाठी ही ऍडिशनल काही डॉक्युमेंट्स आहेत. ही 8 डॉक्युमेंट आहेत. त्याच्या व्यतिरिक्त वडिलांचं आधार कार्ड लागतं. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण राहतो हॉस्टेलला वगैरे त्या ठिकाणचा रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट, हॉस्टेल असेल तर ते रजिस्टर्ड हॉस्टेलचं बोनाफाईड सर्टिफिकेट, या गोष्टी असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी स्कीम आहे ती म्हणजे एसटी. वेगवेगळ्या स्कीमची नावं आहेत. यामध्ये ही जी स्कीम आहे एसटीची त्यामध्ये दोन आहेत. एक आहे पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आणि दुसरी आहे पोस्ट मॅट्रिक ट्युशन फी अँड एक्झामिनेशन फीस. तर यामध्ये जर उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असेल तर हे बेनिफिट. म्हणजे काय? ट्युशन फी मध्ये 100% माफी. फक्त डेव्हलपमेंट फीस त्यांना पे करायला लागेल. ओके, साधारणतः एखाद्या कॉलेजची फीस जर 1,10,000 असेल तर त्यातली साधारणतः अंदाजे डेव्हलपमेंट फीस 10,000 असते, ट्युशन फी 1,00,000 असते. तर ट्युशन फी मध्ये तुम्हाला 100% सवलत मिळते. प्लस मेंटेनन्स अलाउन्स आणि एक्झाम फीस मिळते. मेंटेनन्स अलाउन्स मिळतो साधारणतः 5,500 रुपयांचा आणि 1,360 रुपये एक्झाम फीस मध्ये आपल्याला गव्हर्नमेंटकडून मिळतात. जर उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असेल तर, उत्पन्न जर जास्त असेल तर ट्युशन फी मधली सवलत तर आहेच आहे एसटी कॅटेगरीला. मात्र इथं फक्त मेंटेनन्स अलाउन्स मिळत नाही इथल्यासारखा, त्याऐवजी फक्त एक्झाम फीस आपल्याला मिळते ती म्हणजे 1,360 रुपयांची. त्यानंतर एससी कॅटेगरी असेल तर एससी कॅटेगरीला 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असेल तर फक्त एसटी सारखीच सवलत आहे. 100% ट्युशन फीस मध्ये सवलत आहे. प्लस यांना जी काही डेव्हलपमेंट फीस असते डेव्हलपमेंट फीस मध्ये सुद्धा सवलत आहे 100% सवलत. म्हणजे ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस ही एससी कॅटेगरीला भरावी लागत नाही. ओके, ट्युशन फी मध्ये सवलत प्लस डेव्हलपमेंट फीस मध्ये सुद्धा सवलत आणि मेंटेनन्स अलाउन्स प्लस एक्झाम फीस. इथे मात्र इन्कम लिमिट जर जास्त, इन्कम जर जास्त असेल तर फक्त इथे हा मेंटेनन्स अलाउन्स जो आहे तो 5,500 तो मिळत नाही. बाकी सगळ्या सवलती ज्या आहेत त्या मिळतात. परत आता ओबीसी, विजे, एनटी, विजे आणि एनटी जे बरेचसे प्रकार आहेत तर ते सगळे यामध्येच मी कन्सिडर केले. आणि एसबीसी असे जर असतील तर ओबीसीला ट्युशन फी मध्ये 50% सवलत मिळते. विजे आणि एनटी कॅटेगरीला ट्युशन फी मध्ये 100% सवलत मिळते आणि एसबीसी कॅटेगरीला ट्युशन फी मध्ये 100% सवलत मिळते. 1 लाखापेक्षा जर कमी उत्पन्न असेल तर हा मेंटेनन्स अलाउन्स पण मिळतो. 1900+680 इथे 1900+1360 याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. ओके, आणि जर समजा इन्कम हे जास्त असेल, 1 लाखापेक्षा जास्त इन्कम असेल, 1,00,000 ते 8,00,000 दरम्यान असेल तर इथं आता ओबीसी साठी ट्युशन फी मध्ये 50% सवलत आहे. एक्झाम फीस मध्ये 680 फक्त इथला मेंटेनन्स अलाउन्स येत नाहीये. इथे सुद्धा मेंटेनन्स अलाउन्स नाही 1,00,000 ते 8,00,000 पर्यंत. याचा अर्थ 1,00,000 ते 8,00,000 असेल तर इथं लेफ्ट आणि राईटला ज्या काही 2 स्कॉलरशिपच्या स्कीम आहेत तर त्यामध्ये काही फरक नाही, फक्त मेंटेनन्स अलाउन्सचा फरक आहे. मात्र काही लोकांचं इन्कम हे 8,00,000 पेक्षा जास्त असू शकतं, त्या केसमध्ये त्यांना कुठलीही कॅटेगरीची सवलत मिळत नाही. फीस कन्सेशन पण मिळणार नाही आणि तुम्हाला ऍडमिशनसाठी कोटा पण मिळणार नाही. 10%, 5% जे काय तुमचं रिझर्वेशन कोटा आहे तो अजिबात मिळत नाही. ओके, जर 8,00,000 पेक्षा जास्त उत्पन्न असेल तर. यासाठी डॉक्युमेंट कुठे लागतात ह्या कॅटेगरीच्या स्कीमसाठी? तर ऍडमिशन कन्फर्मेशन लेटर, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट, वडिलांचं इन्कम सर्टिफिकेट, रेशन कार्ड, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि एससी एसटी सोडून बाकीच्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट ही डॉक्युमेंट्स, प्लस
दहावी बारावी किंवा डिप्लोमाचं मार्कशीट या ठिकाणी जर डिप्लोमा नंतरचे जे काही स्टुडंट्स जर असतील इंटरेस्टेड तर त्यांना डिप्लोमाचं मार्कशीट पण या ठिकाणी लागेल. लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट लागेल. कॉलेजची फी रिसीट लागेल. गॅप असेल तर ऍफिडेव्हिट लागेल. आणि वडिलांचं इन्कम सर्टिफिकेट लागेल. वडील नसतील तर मग आईचं इन्कम सर्टिफिकेट आपला कंपल्सरी लागतं. पण त्या केसमध्ये डेथ सर्टिफिकेट सुद्धा वडिलांचं जोडावं लागतं. ओके. त्यानंतर ट्युशन फी वेवर स्कीम TFWS आपण ज्याला म्हणतो त्या 5% सीट याला सुद्धा 8 लाखाच्या कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे. आणि ही स्कीम फक्त महाराष्ट्रीयन कॅन्डिडेट साठी असते. मग अशी मी ट्युशन फी वेवर स्कीम बद्दल तुम्हाला बोललोय. तर कोणी यावी ही ओबीसी आणि ओपन EWS एवढ्या कॅन्डिडेटनंच ही या स्कीमसाठी अप्लाय करावं. कारण बाकीच्या कॅन्डिडेटला ऑलरेडी दुसऱ्या सवलतीमधून सेम फीस कन्सेशन मिळते. त्यामुळे इकडे त्यांनी बेनिफिट घेऊ नये. तर डेव्हलपमेंट फीस आपल्याला फक्त या केसमध्ये भरायला लागते. ट्युशन फी मध्ये 100% सवलत आपल्याला मिळते जर आपण TFWS मधून अलॉट झालं तर. ट्युशन फी मध्ये 100% सवलत. डेव्हलपमेंट फीस मध्ये मात्र सवलत नाही. फक्त जे काही 10,000 डेव्हलपमेंट फीस असेल ती आपल्याला भरायला लागते अंदाजे. मात्र असे कॅन्डिडेट जे आहेत ते ब्रँच चेंज किंवा इन्स्टिट्यूट चेंज साठी इलिजिबल नसतात. असे कॅन्डिडेटला फर्स्ट इयर झाल्यानंतर ब्रँच चेंज जर करायचं असेल किंवा इन्स्टिट्यूट चेंज करायचं असेल तर इलिजिबल नसतात. ओके. हा एक ड्रॉबॅक आहे, डिसएडव्हान्टेज आहे असं आपण म्हणू. त्यामुळं ह्या स्कीमचा विचार करताना ज्यांना गरज आहे त्यांनीच ही स्कीम घ्यावी. ज्यांना फीस कन्सेशन हवं त्यांनीच ही स्कीम घ्यावी. ओके. तर आता काही प्रायव्हेट स्कॉलरशिप्स आहेत. भरपूर अशा प्रायव्हेट स्कॉलरशिप्स आहेत. त्यामध्ये लीला पुनावाला फाउंडेशनची मेरिट कम नीड बेस्ड स्कॉलरशिप असते की इंजिनिअरिंग स्टडीजसाठी मिळते. आणि ही मुलींसाठी मिळते आणि पुणे डिस्ट्रिक्ट मधल्याच मुलींसाठी मिळते. त्यानंतर कमिन्स फाउंडेशन, KK प्रतिष्ठान, दिशा परिवार, सहारा इंडिया यांच्या ज्या काही स्कॉलरशिप्स आहेत त्या आपल्याला मिळू शकतात. भगिनी निवेदिता स्कॉलरशिप आहे, ही पण मुलींसाठी आहे. त्यानंतर भविष्य ज्योती स्कॉलरशिप आहे NIIT ची, त्यासाठी आपण ट्राय करू शकता. पर्सिस्टंट सिस्टीम स्कॉलरशिप आहे, ही फक्त पर्सिस्टंटची जी स्कॉलरशिप आहे ही फक्त कम्प्युटर स्टुडंटना मिळते, कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्सना. त्यानंतर मग मुकुल माधव फाउंडेशन आहे, इंडियन ऑइल आहे, ONGC आहे, अशा भरपूर अशा स्कॉलरशिप्स आहेत. माझ्याकडे आणखी काही लिस्ट आहे, जस्ट अ मिनिट. म्हणजे फक्त ऍटलीस्ट तुम्ही जर त्या लिस्ट जरी वाचली ऐकली तर तुम्हाला कळेल. आणि माझ्या मते माझ्या माहितीनुसार इथं ह्या कॉलेजमध्ये तुम्हाला भरपूर प्रमोट केलं जातं. ह्या ज्या काही तुमच्या फी सवलती मिळवण्यासाठी ज्या काही प्रायव्हेट स्कॉलरशिप्स आहेत तर या प्रायव्हेट स्कॉलरशिपसाठी तुम्हाला या कॉलेजमधून जे काही अपेक्षित असं सहकार्य आहे ते केलं जातं. तर ही दुसरी फाईल मी शेअर करतोय आणि वी आर ॲट द एंड ऑफ अवर सेशन. ओके. तर प्रायव्हेट स्कॉलरशिपसाठी कोणीही अप्लाय करू शकतं. भरपूर अशा लिस्ट आहे बघा. इंडियन ऑइलची आहे स्कॉलरशिप, त्याची लिंक दिलेली आहे. त्यानंतर इथं श्रीमती विजयादेवी शिर्के एज्युकेशन ट्रस्ट, सहारा इंडिया, त्यानंतर ही लीला पुनावाला असेल, कॉर्पोरेटर स्कॉलरशिप असेल PMC ची, कमिन स्कॉलरशिप आहे, माहेश्वरी प्रगती मंडळ स्कॉलरशिप आहे, सकाळ इंडिया फाउंडेशनची स्कॉलरशिप आहे, सीताराम जिंदाल फाउंडेशन आहे, RMD ची स्कॉलरशिप आहे रसिकलाल माणिकचंदची, त्यानंतर रसिकलाल माणिकचंद धारीवाल फाउंडेशनची स्कॉलरशिप आहे, त्यानंतर ही बृहत भारतीय समाज स्कॉलरशिप, ओसवाल बंधू समाज स्कॉलरशिप, ह्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आहेत. त्यानंतर दुसरी लिस्ट सुरू झालेली आहे, यामध्ये KC महिंद्रा एज्युकेशन ट्रस्ट, फेअर अँड लवली स्कॉलरशिप. आता इथे मी ज्या स्कॉलरशिप्स आपल्यासाठी नाही त्या ठिकाणी इथं रेड करून ठेवले टेक्स्ट हे, की काही PG कोर्सेससाठी किंवा तुम्हाला आफ्टर ग्रॅज्युएशन ह्या कोर्सेस काही स्कॉलरशिप्स आहेत. त्यानंतर NTPC स्कॉलरशिप आहे, राष्ट्रीय संस्कृत संस्थांची स्कॉलरशिप आहे, LNT ची स्कॉलरशिप आहे, LIC आहे, त्यानंतर ही भारत पेट्रोलियमची स्कॉलरशिप आहे, HSBC स्कॉलरशिप आहे, JN टाटा एंडोमेंट स्कॉलरशिप आहे, रतन टाटांची स्कॉलरशिप आहे, त्यानंतर लेडी मेहरबाई टाटा ट्रस्ट स्कॉलरशिप, ब्रिटिश कौन्सिलची स्कॉलरशिप, RD सेथा स्कॉलरशिप, सेठना स्कॉलरशिप, कितीतरी स्कॉलरशिप्स आहेत. लिस्ट भरपूर मोठी आहे. ठीक आहे, रेड कलरमध्ये टेक्स्ट केलं, याचा अर्थ ही ग्रॅज्युएशन नंतरची स्कॉलरशिप्स असतील काही. ओके. त्यानंतर ही फाउंडेशन फॉर एक्सलन्स FFE यांच्याकडून येणारी स्कॉलरशिप ही BE मुलांना मिळू शकते. अजून काही स्कॉलरशिप्स आहेत, तिसरी यादी इथे सुरू आहे. इंडसइंड फाउंडेशनची स्कॉलरशिप,
त्यानंतर संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनची स्कॉलरशिप, नॉर्थ साऊथ फाउंडेशन, कोलगेट पामोलिवची स्कॉलरशिप आहे, एफएएल फाउंडेशनची स्कॉलरशिप आहे, महिंद्रा ऑल इंडिया टॅलेंट स्कॉलरशिप आहे, कितीतरी मोठी लिस्ट आहे. या सगळ्या स्कॉलरशिपची आपण यादी जी आहे ती त्यासाठी आपण ट्राय करू शकतो. आता ह्या ज्या काही प्रायव्हेट स्कॉलरशिप्स आहेत ह्याला डॉक्युमेंट कुठली लागतात, तर मेनली ह्या आतापर्यंत आपण जे काही डॉक्युमेंटचा विचार केला त्यापेक्षा वेगळी अशी काही डॉक्युमेंट्स लागत नाहीत. फक्त एक बोनाफाईड सर्टिफिकेटचा वेगळा फॉर्मॅट असू शकतो त्या त्या स्कॉलरशिपचा, आणि बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असतं. तर आपण ऍडमिशन घेतल्यानंतर ह्या स्कॉलरशिपला अप्लाय करायचं असतं. तर तुम्हाला त्या त्या कॉलेजमधून बोनाफाईड सर्टिफिकेट हे काढावं लागतं आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते मिळू शकतं. तर ह्या होत्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप स्कीम्स. ओके, आपण परत जाऊया आपल्या जुन्या स्लाइड वरती. ओके, तर आपण ह्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप बघितल्या. प्रायव्हेट स्कॉलरशिप जवळपास 30-40 तरी लिस्ट असेल मोठी, यापैकी आपण जे सुटेबल असेल ते बघू शकतो. तर अशा पद्धतीनं माझा हा जो काही माझ्याकडून जो सेशन होता तो संपलेला आहे. आता आपल्याला चॅटबॉक्स मधले काही क्वेश्चन्स घ्यायचे आहेत किंवा क्वेश्चन्स घेताय काही असतील तर. ओके, तर आपल्या सगळ्या क्वेश्चन्सची जी काही उत्तरं आहेत आणि जे काही शंका समाधान असेल, शंका निरसन असेल, तर ते आपण करूया. ज्यांना ज्यांना बोलण्यापेक्षा आपण टेक्स्ट जे आहे ते टेक्स्ट करावं, बोलायला पण संधी आपण देण्याचा प्रयत्न करू आयोजकांकडून. त्या अगोदर काही कॉमन क्वेश्चन्स असतील चॅटबॉक्स मधले तर ते चॅटबॉक्स मधून आपण ते क्वेश्चन्स घेतोय. ठीक आहे, वन बाय वन घेऊया आपण. कनेक्टेड राहा मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे आणखी भरपूर अडचणी येणार आहेत. ओके ओके. हॅलो सर, सीईटी ला 60%च्या अबोव असतील तर इंजिनिअरिंग साठी मिळेल का ऍडमिशन? सीईटी ला मिनिमम 1+ मार्क असावा लागतो पर्सेंटाइल फॉर्ममध्ये, तर तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं. मात्र मला सांगा, तुम्हाला जर 1 आणि 2 मार्क असतील, 22 मार्क असतील, तर तुम्हाला मग कॉलेज कुठल्या कॉलेजला ऍडमिशन मिळेल? फार चांगल्या कॉलेजला ऍडमिशन नाही मिळणार. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करणं गरजेचं आहे. हा, पण ऍडमिशन मिळू शकतं. एलिजिबिलिटी फक्त 1 मार्काची आहे. याचा अर्थ 1 जरी मार्क असेल आपल्याला, पॉझिटिव्ह स्कोअर असेल, तरी सुद्धा आपल्याला ऍडमिशन मिळू शकतं. ठीक आहे, फक्त हवी ती ब्रँच मिळेल का नाही त्याच्यासाठी, किंवा हवं ते कॉलेज मिळेल का नाही हे आपल्याला सांगता येणार नाही, किंवा चान्सेस कमी राहतील. ओके, एक्सप्लेन अबाउट TFWS. मगासा क्वेश्चन होता, मी केलं एक्सप्लेनेशन. ओके, त्यानंतर व्हॉट अबाउट डिप्लोमा स्टुडंट? डिप्लोमा स्टुडंट साठी सुद्धा ह्या सगळ्या स्कॉलरशिप्स आहेत आणि त्यांच्यासाठी फीस च्या योजना आहेत सेम. ईडब्ल्यूएस आणि TFWS पण मी सांगितलं, अजून जर क्लिअर नसेल तर विचारू शकता. ईडब्ल्यूएस ही स्कीम कोणासाठी आहे? जे ओपन कॅटेगरी मधले स्टुडंट्स आहेत आणि त्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे, त्यांनी ईडब्ल्यूएसचा उपयोग, म्हणजे ईडब्ल्यूएसचा सर्टिफिकेट काढून घेऊ शकता. ईडब्ल्यूएस मध्ये ऍडिशनल 10% कोटा असतो. ईडब्ल्यूएसच्या सीट ह्या ऍडिशनल 10% असतात. आता मगाशी आपण जे सीट डिस्ट्रीब्युशन बघितलं ना, या कॅटेगरीला एवढ्या एवढ्या पर्सेंटेज जागा, टोटल 100 पैकी 50% रिझर्वेशन गेलं, 50% जागा ओपन राहिल्या. तर ईडब्ल्यूएस कॅटेगरीला अजून ह्या 100 व्यतिरिक्त 10 जागा ऍडिशनल मिळतात, 10% जागा. मात्र ईडब्ल्यूएसचं मेरिट हे जास्त जातं, पण काढायला काहीच प्रॉब्लेम नाही. ईडब्ल्यूएसचा जर आपण नंबर नाही लागला तर आपला ओपन मध्ये विचार होतो, त्यामुळं तसं घाबरण्याचं किंवा टेन्शनचं काम नाही. ओके, त्यानंतर TFWS पण मी सांगितलं. TFWS कोणी घ्यावं? ओपन, OBC आणि EWS या लोकांनी TFWS साठी अप्लाय करू शकतात. ओके, त्यानंतर प्रोविजनल ऍडमिशन साठी कास्ट व्हॅलिडिटी लागेल का? प्रोविजनल ऍडमिशन साठी लगेच नाही लागणार. समजा कॉलेजेस काही प्रोविजनल ऍडमिशन करत असतील तर तिथे कास्ट व्हॅलिडिटी लगेच लागत नाही, पण तुम्हाला जेव्हा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यावेळेला कास्ट व्हॅलिडिटी लागते. काही मुदत मिळू शकते, पण डिपेंड्स किती मुदत मिळेल ते आता सांगू शकत नाही. हा मॅडम, तुमचे काही क्वेश्चन्स असतील तुमच्याकडून तर विचारा. प्रोविजनल ऍडमिशनला कास्ट व्हॅलिडिटी लागते का? प्रोविजनल ऍडमिशन जरी कास्ट व्हॅलिडिटी नाही लागत, मी आता सांगितलं. ठीक आहे, नेक्स्ट. फर्स्ट इयरला ऍडमिशन घेण्यासाठी जर सीईटी नाही दिली तर चालेल का? तर तुमच्या कॉलेज साठी वेगळी कोणती एंट्रन्स एक्झाम आहे? पहा, ही ह्या PVPIT कॉलेज साठी किंवा आणखी कुठल्याही कॉलेज साठी वेगळी एंट्रन्स एक्झाम पॉसिबल नाही. दोनच एक्झाम आपण देऊ शकतो, एक म्हणजे सीईटी आणि दुसरी म्हणजे JEE.
या दोन पैकी एक जरी एग्जाम असेल तुमच्याकडे दिलेली, तुम्ही म्हणजे पॉझिटिव्ह स्कोर असलेली, तर तुमचं ऍडमिशन नक्की होऊ शकतं, 100% होऊ शकतं. पण सीईटी जर दिली नसेल तर आजच्या महाराष्ट्रामध्ये तुमचं कुठेही ऍडमिशन होणार नाही या सगळ्या कॅप प्रोसेस मध्ये. त्यामुळे अजून सुद्धा ज्या लोकांनी सीईटीचा किंवा जेईईचा फॉर्म भरला नाही त्यांनी आजच्या जेईईचा फॉर्म भरा. आज लास्ट डेट आहे, एक्सटेंड झालेली, एक्स्ट्रा दिला टाइम. आणि सीईटी साठी उद्या तुम्हाला फॉर्म भरता येईल, उद्या परवा दोन तीन दिवसाचा वेळ मिळणार आहे. आज रात्री नोटिफिकेशन येण्याची चान्सेस आहेत. ऍडमिशन साठी सीईटी ला किती मार्क्स लागतील? ओके, आता कसं असतं, कुठल्याही कॉलेजचा जो कट ऑफ असतो तो वेगवेगळा असतो आणि तो ब्रँच वाईज मॅटर करतो. माझ्या नॉलेजनुसार इथला पीव्हीपीआयटीचा जो कट ऑफ आहे कम्प्युटरचा तो साधारणतः 85 आसपास आहे, 80-85 दरम्यान. आणि जर समजा दुसऱ्या ब्रँचेस हवे असतील तर काही कट ऑफ थोडासा कमी होतो. एनटीसी स्टुडंट असतील तर त्यांना किती मार्क्स लागतात सीईटी साठी? हे पहा, असा क्वेश्चन आहे ना, हा विचारणा पण चुकीचा आहे असं मी नेहमी म्हणतो. त्याचं कारण काय, ठीक आहे तुमची एनटी कॅटेगरी आहे, मग तुम्हाला किती लागेल? आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला कम्प्युटर ब्रँच जर हवी असेल, सगळी डिमांड आहे म्हणून मी कम्प्युटरचं नाव घेतोय. कम्प्युटरच करावं असं नाही, कम्प्युटरपेक्षा चांगल्या ब्रँचेस सुद्धा आहेत. अगदी आपण मेकॅनिकल आणि सिव्हिल जे काही कोर्सेस आहेत त्यामधून सुद्धा आपण काय फक्त सिव्हिलमध्ये बांधकाम करायला जातो फील्डवरती असं नाही, किंवा मेकॅनिकल केलं म्हणजे कुठेतरी मशीनवर जातून काम करत बसतो असं नाही. आजकाल आपण बघतो सिव्हिल आणि मेकॅनिकल किंवा एनटीसी झाल्यानंतर सुद्धा सॉफ्टवेअर मध्ये आणि आयटी मध्ये एवढ्या सगळ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणजे आपलं मेनली कम्प्युटर कशासाठी हवं असतं, तर आपण कम्प्युटरच्या मागे याच्यासाठी लागलो आहे की मला आयटी मध्ये बसून कुठेतरी एसी मध्ये बसून मस्तपैकी काम करता येईल. तर ह्या संधी आपल्याला दुसऱ्या ब्रँच मध्ये सुद्धा मिळू शकतात, अजिबात अवघड ते नाहीये. त्यामुळे तुम्हाला कुठल्या ब्रँचला ऍडमिशन हवं त्याच्यावरती डिपेंड करतं तुमचं मेरिट किती जाणार. हा, ओपन पेक्षा नक्कीच एक 4% आहे ना, 3% मेरिट हे कमी येऊ शकतं वेगवेगळ्या कॅटेगरीचं. ठीक आहे, नेक्स्ट. एक स्वप्नील म्हणून स्टुडंट आहे सर, तर त्याच्या डॉक्युमेंट मध्ये त्याच्या वडिलांच्या नावामध्ये एक स्मॉल मिस्टेक झाली. आता गॅजेट काढला आहे, ओके, तर काही प्रॉब्लेम येईल का पुढे? गॅजेट जर काढला असेल तर अजिबात अडचण नाही. अगदी साधं जरी नोटरी कडून तुम्ही करेक्शन करून घेतलं, म्हणजे अफिडेव्हिट दिलं की माझं असं असं नावामध्ये करेक्शन आहे किंवा वडिलांच्या नावामध्ये अशी अशी करेक्शन आहे आणि ह्या व्यक्ती सेम आहे, तर तसं त्या ठिकाणी अडचण येत नाही. तुम्ही जर गॅजेट केलं असेल तर उत्तमच, पण अगदी गॅजेट जरी केलेलं नसेल पण आपण नोटरी कडून जरी अफिडेव्हिट करून घेतलं तरी सुद्धा चालतं. मायनर मिस्टेक्स असतील तर, मोठा चेंज असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ऑफिशियली हे गॅजेट करून घ्यावं लागतं. गव्हर्नमेंट साठी कम्प्युटर सायन्सला किती मार्क्स लागतील? आता गव्हर्नमेंट फॉर एक्झाम्पल सीओपी आहे, तर सीओपी मला सांगा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज किती हो माहिती आहे? किती? 10-13 संपले. म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर 12-13 असतील अगदी कमी असतील, तर तिथे किती लोकांचा नंबर लागणार तुम्ही विचार करा. आज एवढी मोठी तुमची संख्या आहे, जवळपास 4-4.5 लाख विद्यार्थी आहात, त्यापैकी 1 लाख सीट आहेत, ओके, साधारणतः 1,07,000 सीट असतात इंजिनिअरिंगच्या. तर एवढे मुलं तर तुम्ही ऍडमिशन घेणार असाल तर तुम्हाला ऍडमिशन गव्हर्नमेंटला मिळू शकतं का? किती जागा असतील गव्हर्नमेंटला टोटल मिळून? 1,000-2,000, ओके, मॅक्सिमम. त्यामुळं ठीक आहे, तुम्हाला सीओपी ला जायचं असेल फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंट कॉलेजला, तर तुमचं पर्सेंटेज जे आहे ते ब्रँच वाईज थोडंफार व्हेरी होईल. कम्प्युटर साठी हवं असेल जसं क्वेश्चन विचारलाय त्यानुसार तो 99.58 पुढे लागेल, 99.5 पुढे. होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी म्हणजे काय? ओके, आता आपलं जे 12वी झालेली आहे ती 12वी आपल्या कुठल्या जिल्ह्यामधून झाली तर त्या जिल्ह्याचं एक परिक्षेत्र असतं. फॉर एक्झाम्पल पुणे विद्यापीठाच्या अंडर नाशिक, अहमदनगर, पुणे असे काही जिल्हे येतात. त्यानंतर कोल्हापूर विद्यापीठा अंडर सोलापूर, कोल्हापूर असे काही जिल्हे येतात. तर त्या जिल्ह्यामधून जर आपली 12वीची एक्झाम झाली असेल तर आपली होम युनिव्हर्सिटी ती पकडली जाते. फॉर एक्झाम्पल नगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यामधून जर आपण 12वी पास झालेलो असू तर आपली होम युनिव्हर्सिटी पुणे युनिव्हर्सिटी पकडली जाते. तर आपल्याला पुणे युनिव्हर्सिटी मधल्या ऍडमिशन साठी, म्हणजे तिथे जर कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 70% जागा कॅप मध्ये असतात, आणि बाहेर जर जायचं असेल दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये तर 30% जागा असतात. म्हणजे तुमच्यासाठी 70% जागा इथे राखीव आहेत कॅप मधल्या. आणि समजा नागपूरचा एखादा विद्यार्थी आहे, नागपूरच्या विद्यार्थ्याला इथे पुण्यामध्ये यायचंय तर त्याच्यासाठीचं मेरिट हे 30% मेरिट मध्ये पकडलं जातं, म्हणजे 30% जागामधून त्याचा विचार केला जातो. असा होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटीचा फरक आहे.
एक मृणाल स्टुडंट आहे, तर ईडब्ल्यूएस साठी अप्लाय करत होती आधी फॉर्म भरताना सीईटीचा, तर त्या वेळेला डॉक्युमेंट तयार नव्हते. तर आता रेडी आहेत डॉक्युमेंट आणि कदाचित व्हॅलिडिटी पण वाढली आहे, तर आता करू शकते का? यामध्ये दोन गोष्टी असतात. तुमची जेव्हा ऍडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे सीईटीच्या रिझल्ट नंतर, त्यानंतर तुमची कॅटेगरी तुम्ही चेंज करू शकता. तुमचं त्यावेळेला तुमच्याकडे डॉक्युमेंट नसताना तुम्ही जर कॅटेगरी ओपन टाकली असेल, तर आता तुम्हाला हवी ती किंवा तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे ती कॅटेगरी चेंज करता येते. जेव्हा ही ऑनलाईन ऍडमिशन प्रोसेस सुरू होते सीईटीच्या रिझल्ट नंतर तेव्हा, त्यामुळे आता घाबरू नका, तुमचं आता काही नुकसान होणार नाही. त्यामुळं आता तुम्हाला जे काही तुम्ही पेमेंट केलं आहे त्यानुसार तुम्ही त्या कॅटेगरीचं ऍडमिशन म्हणजे सीईटी द्या. ऍडमिशन प्रोसेस मध्ये सगळे बेनिफिट तुम्हाला मिळू शकतील कॅटेगरीचे. पुढच्या वेळेला चेंज करा, आता नको. एरोनॉटिकल इंजिनिअरिंग साठी जेडब्ल्यूई लागते का? किती पर्सेंटेज लागतात? आता हे कुठल्याही ब्रँच साठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी तुम्हाला ब्रँच सिलेक्ट करायला लागते की मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा एरोनॉटिकल इंजिनिअरिंग किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग. तर ही ब्रँच तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येतं कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये ऑल करायचं असेल तर सगळ्या महाराष्ट्रातले कॉलेजेस तुम्हाला दिसू शकतात. त्यानंतर तुम्हाला टीएफडब्ल्यूएस हवं की नको, फर्स्ट शिफ्ट सेकंड, आता फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्ट यावर्षीपासून बंद असणार आहे. तर तुम्हाला त्या ऑप्शन दिले जातात आणि तुम्ही त्या सिलेक्शन बॉक्स मधून पुढे आलात की तुम्हाला एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची कुठली कुठली कॉलेजची लिस्ट आहे ती सगळी खाली दिसते. त्या अख्ख्या विद्यापीठ म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा त्या त्या युनिव्हर्सिटीच्या अंडर 100 कॉलेजेस असतील, 50 असतील, 10 असतील, 2 असतील, तर ते कॉलेज तुम्हाला दिसतात. आणि हे कॉलेज टू कॉलेज आणि ब्रँच टू ब्रँच हा कट ऑफ जो आहे तो कमी होतो. तर त्यासाठी सीईटी किंवा जेडब्ल्यूई दोन्हीपैकी एक एक्झाम कंपल्सरी असते. दोन्हीसाठी कोटा वेगवेगळा असतो. दोन्ही दिलेला असेल तर उत्तम. डिफरन्स बिटवीन ऑटोनॉमस कॉलेज अँड नॉन ऑटोनॉमस कॉलेज अँड विच इज बेटर? ओके, ऑटोनॉमस कॉलेज ला सुद्धा युनिव्हर्सिटीला अफिलिएटेड असू शकतात. ओके, आता फॉर एक्झाम्पल मला वाटतं जेएसपीएम ग्रुपच तातवडीचं जे कॉलेज आहे राजेश्री शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग हे ऑटोनॉमस कॉलेज आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि ते पुणे युनिव्हर्सिटीला अफिलिएटेड आहे. तर त्यामध्ये काय असतं की ऑटोनॉमस कॉलेजला त्यांचा जो करिक्युलम आहे तो करिक्युलम स्वतःचा इम्प्लिमेंट करण्याची मुभा असते. ओके, ऍडमिशन प्रोसेसमध्ये ते ह्या कॅपच्या प्रोसेसमध्ये आहेत, फक्त त्यांच्या करिक्युलम बद्दल त्यांना थोडीशी फ्लेक्झिबिलिटी असते. करिक्युलम मध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते चेंजेस करू शकतात. ऑटोनॉमस कॉलेज ही चांगली समजली जातात आणि त्यामुळे त्यांचं मेरिट थोडस जास्त असतं. प्रयत्न करायला हरकत नाही. डोमिसाईल साठी कोणते डॉक्युमेंट लागतील? डोमिसाईल साठी तुम्हाला फक्त रहिवासी दाखला लागतो. तुमचा ग्रामपंचायत किंवा तलाट्याकडून एक दाखला घ्यायचा, त्यानंतर तुम्हाला तहसील मध्ये जायचं आणि तहसील मधून तुम्हाला मग त्या दाखल्याच्या आधारावरती डोमिसाईल सर्टिफिकेट मिळतं. सीओईपी कॉलेजमध्ये होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी साठी सीट रिझर्व आहेत का? ऍक्च्युली काय माहितीये का, तसा हा क्वेश्चन चांगला म्हणू आपण. कॉलेजचे प्रकार आहेत गव्हर्नमेंट, त्यानंतर गव्हर्नमेंट ऑटोनॉमस, गव्हर्नमेंट नॉन ऑटोनॉमस, तर असे जे काही आणि पुन्हा प्रायव्हेट. तर ह्या कॉलेजच्या कॅटेगरीमध्ये म्हणजे प्रायव्हेटमध्ये सुद्धा ऑटोनॉमस कॉलेज असतात, नॉन ऑटोनॉमस असतात. तर ह्या वेगवेगळ्या कॅटेगरीच्या म्हणजे कॉलेजच्या कॅटेगरीनुसार त्यांना कुठल्या टाईपच्या सीट भरायला अलाउड आहे ते मगाशी जे मी एक्झाम्पल सांगितलं ना सीट डिस्ट्रीब्युशनचं, तर ते होतं प्रायव्हेट कॉलेजचं. गव्हर्नमेंट कॉलेजला फॉर एक्झाम्पल सीओईपीला सगळ्या जागा ह्या मेरिटवरती भरल्या जातात स्टेट मेरिट लिस्ट नुसार. तिथे होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असा प्रकार नसतो. तिथे डायरेक्टली 100% जागा ह्या स्टेट मेरिट नुसार भरल्या जातात. त्या त्या कॉलेजच्या टाईपनुसार तुम्हाला ते बायफर्गेशन मिळतं. हे ऍडमिशनचं जे ब्राउचर असतं ना त्या ब्राउचर मध्ये मेन्शन केलेलं असतं. ऍडमिशन प्रोसेस फॉर डिप्लोमा स्टुडंट, डिप्लोमा स्टुडंट साठी आता डिप्लोमाचा रिझल्ट लागेल लवकरच, एक मला वाटतं 2-3 दिवसात रिझल्ट लागू शकतो. आणि डिप्लोमाचा रिझल्ट लागला की ऑनलाईन नोटिफिकेशन येईल तुमच्या वेबसाईटवरती. महासीईटी ही जी वेबसाईट आहे त्यामध्ये डायरेक्ट सेकंड इयरचं तुम्हाला ऑप्शन दिसेल इंजिनिअरिंग मध्ये, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग किंवा डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी. त्यासाठी तुम्हाला त्या महासीईटीच्या वेबसाईटवरती जाऊन नेहमी चेक करावं लागेल आणि तुमचा रिझल्ट लागल्यानंतर ती तुम्हाला लिंक अवेलेबल होईल. मग ऑनलाईन रजिस्ट्रेशन सेम प्रोसेस आहे तुमची सुद्धा डिप्लोमा नंतरची सुद्धा. सीईटीची डेट कोणती आहे? सीईटीच्या डेट अजून आलेल्या नाहीत. 4 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर आणि 14 ते 20 सप्टेंबर या दोन स्लॉट मध्ये सीईटी घेऊ असं सामंत साहेबांनी सांगितलेलं आहे, पण एक्झॅक्ट टाइम टेबल अजून आलेलं नाही. जेडब्ल्यूई स्कोर अँड सीईटी स्कोर
प्रायोरिटी इज गिवन टू विच स्कोर फॉर ऍडमिशन. मी तुम्हाला सांगितलं की सीईटी आणि जेईईचा जो स्कोर आहे त्याच्या वेगवेगळ्या जागा आहेत. साधारणतः असं आपण समजू की 85 जागा ह्या सीईटीच्या वरती भरल्या जाणार असतील तर 15% जागा जेईईच्या स्कोर वरती भरल्या जाणार आहेत. याचा अर्थ तुमचा सीईटीचा ज्या 85% जागा आहेत ना त्यासाठी तुमचा सीईटीचा स्कोर लावला जाईल. आणि जर तुम्ही सीईटी आणि जेईई दोन्ही दिले असेल आणि तुमचा त्या सीईटीच्या स्लॉट मधून नंबर नाही लागला, हा प्रायोरिटी सीईटीच्या स्कोरला, पण सीईटीच्या स्कोर वरती तुमचा नंबर नाही लागला, पण जेईईला कमी मार्क आहेत, पण त्या कॉलेजला अप्लाय करणाऱ्यामध्ये जे जेईईचे स्टुडंट नसतील, गमत बघा, तुम्हाला कमी मार्क आहेत, सपोज 10 आले तुमचं पर्सनल जेईई मध्ये, पण नेमकं त्या कॉलेजच्या जे काही ती ब्रांच असेल किंवा त्या कॉलेज एखादा असेल त्या ठिकाणी जेईईचे ऍप्लिकेशन जास्त आले नसतील तर तुमचं कमी मार्कावरती सुद्धा जेईईच्या कोट्यामधून ऍडमिशन होऊ शकतं किंवा व्हाईस वर्सा. म्हणजे सीईटीच्या जागांसाठी सीईटीचे मार्क पकडले जातील 85% साठी आणि बाकीच्या ज्या 15% जागा आहेत ऑल इंडियाच्या त्यासाठी तुमचे कुठले मार्क्स पकडले जातील तर जेईईचे मार्क्स पकडले जातील. त्यामुळं दोन्ही मधून पण जिथं बेस्ट मेरिट बसेल ते कॅल्क्युलेटेड म्हणजे असतं, कम्प्युटर जे काही आहे ते व्यवस्थितपणे अलॉटमेंट करत असतं. तुम्हाला फक्त फॉर्म भरताना सांगणं गरजेचं आहे, विसरू नका, दोन्ही गोष्टी सांगणं गरजेचं आहे. कुठला की सीईटीचे मार्क किती, जेईईचे मार्क किती, दोन्ही टाकायचे, दोन्हीसाठी वेगवेगळं ऍप्लिकेशन करायचं नाही. 10वीला काढलेलं डोमिसाईल सर्टिफिकेट आता चालेल का? सर व्हॉट शुड बी अवर प्रेफरन्स टू चूज इंजिनिअरिंग कॉलेजेस? ओके, याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तर मेनली इंजिनिअरिंग कॉलेज सिलेक्ट करताना आपण कुठल्या गोष्टी बघाव्यात तर मेनली त्या कॉलेज आपल्या घरापासून किती जवळ आहे. फॉर एक्झाम्पल आपण पुण्यामध्ये राहत असेल तर पुण्यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यानंतर त्या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर, त्या कॉलेजचं नॅक किंवा एनबीएचं रँकिंग ते बघणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणचं प्लेसमेंट, मला वाटतं एवढ्या गोष्टी जास्त आपण बघणं गरजेचं आहे. आपल्या घराजवळचं कॉलेज समजा ठीक आहे, लांब असेल तुम्हाला लांबून यायचंय तर मग त्या ठिकाणी तो प्रश्न येत नाही. समजा बाहेरगावच्या मुलांना पुण्यात यायचंय किंवा मुंबईला जायचंय तर त्यानुसार हा पहिला मुद्दा जो आहे तो डिस्टन्सचा तो कदाचित मॅटर नाही करणार. पण दुसरा जो मुद्दा आहे त्या कॉलेजचं नॅक एनबीए झालंय का, त्या ठिकाणचं प्लेसमेंट कसं आहे, या दोनच गोष्टी मला जास्त महत्वाच्या वाटतात. एससी कास्ट मधून ईएनटीसी इंजिनिअरिंग साठी पीव्हीपीआयटीला ऍडमिशन भेटेल का? ओके, तुमच्याच हातात आहे. किती असतो आपलं तुमचं, त्यांना स्कोर किती सांगितला? स्कोर नाही सांगितलं, ठीक आहे. तुमचा स्कोर जास्ती जास्त केला तर तुम्हाला जास्ती जास्त चान्सेस वाढतील, पण तरी सुद्धा तुम्हाला ऍडमिशन मिळू शकेल. एक साधारणतः 50-60 पर्यंत तरी तुम्ही स्कोर आणा, आणि जरी नाही आला, कमी आला, तरी ट्राय करा. ऑप्शन फॉर्म भरताना तुम्ही सपोज पीपीआयटीला ऍडमिशन पाहिजे तर त्या कॉलेजचं नाव वरती टाका ऑप्शन फॉर्म भरत असताना, ठीक आहे. आणि तुम्ही व्हिजिट पण करू शकता कॉलेजला येऊन. हाऊ टू टेक ऍडमिशन थ्रू जेईई? कॉलेजला व्हिजिट करायला पाहिजे, कारण त्या ठिकाणी नेमकं काय आहे हे ऑनलाईन बघून जास्त कळत नाही. आपण त्या ठिकाणी फिजिकली व्हिजिट केली तर त्या ठिकाणी कॉलेज कसं आहे, प्लेसमेंट कसं आहे, कारण सगळेजण सांगतात की 100% प्लेसमेंट असतं, पण सध्या 100% प्लेसमेंट अगदी कोणाचंच नाही असं मी म्हणेल, अगदी कोणाचंच नाही, पण सांगताना सगळेजण सांगतात की 100% प्लेसमेंट असतं. त्यामुळं ऍक्च्युअल ज्या फिगर्स असतात की तिथे जाऊन आपण बघितल्या पाहिजेत असं मला वाटतं. म्हणजे तुम्हाला तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी कळतील, स्टाफ कसा आहे ते कळेल, रिझल्ट कसे आहेत ते कळेल. यावर्षी स्पॉट ऍडमिशनची प्रोसेस आहे का? मागच्या वर्षी स्पॉट ऍडमिशनचा राऊंड म्हणजेच काउन्सिलिंग राऊंड जो आहे तो नव्हता, तर यावर्षी सुद्धा शक्यता नाही, पण अजून सांगू शकत नाही. स्पॉट ऍडमिशन मध्ये फक्त एक करू शकता, तुमचा समजा पहिल्या दुसऱ्या राऊंड मध्ये जर कुठे नंबर लागला नाही तर तुम्ही काय करू शकता, त्या त्या कॉलेजला जाऊन मॅनेजमेंट कोटाच्या जे सीट आहेत इन्स्टिट्यूट लेवलच्या सीट त्यामध्ये ऍडमिशन मिळू शकतं. कॉम्प्युटर सारख्या ब्रांचेसलाच फक्त डोनेशन घेतलं जातं बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये, बाकीच्या ज्या ब्रांचेस आहेत त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये ऍडमिशन मिळू शकतं विदाउट डोनेशन. आणि प्रोविजनल ऍडमिशन पण बऱ्याचशा कॉलेजमध्ये दिलं जातं. हाऊ मेनी कॅप राऊंड फॉर डायरेक्ट सेकंड इयर? प्रोविजनल ऍडमिशन हा सर आहेत. प्रोविजनल ऍडमिशन सुरू आहे, काही ब्रांचेस झालेले पण आहेत तर काही करू शकतात. ठीक आहे, अजून तरी कोणी इंटरेस्टेड असेल तरी. अजून डायरेक्ट सेकंड इयर ऍडमिशन साठी कॅप राऊंड किती असतात? दोनच राऊंड असण्याची शक्यता आहे, पण तिसरा राऊंड एखादा ऍडिशनली येऊ शकतो, पण शक्यता कमीच राहील, दोन राऊंड शक्यता जास्त.
एससी साठी कट ऑफ लिस्ट कट ऑफ किती आहे एएनटीसी इंजिनिअरिंग? ओके, एससी एएनटीसी चा कट ऑफ माझ्या मते 45 च्या आसपास असेल इथला पीयूपीएटीचा 45% च्या आसपास एससी कॅटेगरीचा. ओपन साठी 160 पर्यंत जाऊ शकतो, 50 to 50 च्या आसपास, 50 to 60. एडेड अँड अनएडेड मध्ये फरक काय आहे? आपल्यासाठी काही फरक नाही. एडेड म्हणजे गव्हर्नमेंटचे त्यांना फंडिंग मिळतं आणि अनएडेड म्हणजे गव्हर्नमेंटचे फंडिंग नाही मिळत, असा तो फरक असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मॅक्सिमम कॉलेज जे आहेत ते गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस ही अगदी फार कमी आहेत. मग मी सांगितलं गव्हर्नमेंटची कॉलेज फक्त 10-15 दरम्यान आहेत आणि बाकीचे जे काही एडेड कॉलेजेस आहेत ती सुद्धा अगदी हाताच्या बोटावरती मोजण्यासाठी कॉलेजेस असतील. बाकीची सगळी कॉलेजेस अनएडेड कॉलेजमध्ये मोडतात, त्यांना फार काही आपला फरक पडत नाही. फक्त आपण ती युनिव्हर्सिटी कुठल्या युनिव्हर्सिटीला अफिलिएटेड आहे आणि आपल्याला कुठल्या युनिव्हर्सिटीची डिग्री हवी त्याचा पण विचार करू शकता. सर, पीव्हीपीआयटी इंजिनिअरिंग कॉलेजची फीस किती आहे असं विचारतात? हा तर या क्वेश्चनचा आन्सर मी सांगू शकते. आमच्या कॉलेजची फीस आहे 1,10,000 ओपन साठी आणि त्यातून तुम्हाला ईबीसी सवलत मिळू शकते जर तुम्ही ओपन कॅन्डिडेट असाल तर. आणि ईबीसी साठी आहे 62,000 फीस आणि ओबीसी कॅन्डिडेट असेल, ईडब्ल्यूएस असेल किंवा ईबीसीची सवलत घेतली ओपनच्या मुलांनी तर त्यांना 62,000 फीस लागेल. ओके, म्हणजे साधारणतः 13,000 आसपास फीस येईल. मग एनटी एसटी कॅटेगरीला आणि एससी कॅटेगरीला 1,700 रुपये पहिल्या वर्षी आहे, दुसऱ्या वर्षी पासून फक्त 290 रुपये. ओके, ठीक आहे. म्हणजे एससी कॅटेगरीला साधारणतः फीस जी आहे ती 1,775 रुपये पडेल पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी पासून 290 रुपये. ओबीसी आणि ईडब्ल्यूएस आणि ईबीसीच्या फीस साठी 62,000, ओपन साठी 1,10,000. की ज्यांना कुठली फी सवलत मिळत नाही किंवा ज्यांचा उत्पन्नाचा दाखला 8,00,000 जास्तीच आहे अशा लोकांनाच फक्त 1,10,000 फीस लागते. नाहीतर ओपनच्या सुद्धा मुलांना एबीसीची सवलत घेऊन साधारणतः आपण 62,000 मध्ये फीस मध्ये ऍडमिशन घेऊ शकतो. आणि एसटी एनटी एसबीसी या कॅटेगरीना 13,000 च्या आसपास फीस असते. एक्सटर्नल डिप्लोमा जर करायचा असेल तर ऍडमिशन भेटेल का? हे त्या त्या कॉलेजवरती डिपेंड करतं एक्सटर्नल डिप्लोमा. पण आपले जे काही कोर्सेस आहेत ऑफिशियली जर सांगायचं म्हटलं तर असं कुठेही पॉसिबल नाही कुठल्याही कॉलेजमध्ये. मात्र काही कॉलेजेस तशी परमिशन कदाचित देत असतील तर तुम्हाला त्या त्या कॉलेजमध्ये तुम्हाला जाऊन चौकशी करावी लागेल. नेक्स्ट, एनटीसीला कम्प्युटर इंजिनिअरिंग किती फीज असते? सगळ्या फीस सेमच आहे. कॉलेज व्हिजिट साठी टाइम फिक्स आहे का? तर रोज 10 to 4 कॉलेज व्हिजिट तुम्ही करू शकता. जर कोणी पीव्हीपीआयटी साठी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही 10 to 4 मध्ये कधीही येऊ शकता. फॉर फिलिंग कॉलेज ऑप्शन्स हाऊ डू वी नो द कट ऑफ फॉर ईच कॉलेज? तुम्हाला काय करायला लागतं, होमवर्क करायला लागतो आधी. थोडासा ऑप्शन फॉर्म भरण्याच्या अगोदरचा एक होमवर्क असतो. तर वेबसाईटला मी सांगितलं की कट ऑफची लिस्ट असते आणि मागच्या वर्षीचे कट ऑफ यावर्षीचे कट ऑफ आपण फार कम्पेअर नाही करू शकत मार्कांच्या बेसवरती पर्सेंटाजच्या बेसवरती. तर आपण तिथं स्टेट मेरिट लिस्टचा रँक नंबर असतो, एसएमएल नंबर आपण ज्याला म्हणतो, स्टेट मेरिटचा आपल्याला कितवा नंबर आहे तो त्या मेरिट लिस्टमध्ये दिलेला असतो. त्यानुसार आपण एक अंदाज घेऊ शकतो की आपल्याला ह्या कॉलेजमध्ये नंबर लागू शकेल की नाही. पण माझं एक म्हणणं असेल की फॉर एक्झाम्पल तुमचा स्कोअर 95 आहे, ओके, आणि समजा तुम्हाला कळतंय की आपल्याला सीओपी नंबर लागणार नाहीये, तरी तुम्ही सीओपीला अप्लाय करायला हरकत नाही. ओके, म्हणजे तुम्हाला हवी तीच कॉलेजेस आपण वरती टाकणं गरजेचं आहे आणि त्यानंतर मग कुठली कुठली कॉलेज चालतात, कुठल्या कुठल्या ब्रांचेस चालतात ह्याचा आपण एक होमवर्क करणं गरजेचं आहे. त्यानुसार तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येईल. आपल्याला स्टेप बाय स्टेप आपले व्हिडिओ पण येत राहतील, जुने पण व्हिडिओ आहेत, तुम्ही ते बघू शकता अजून सुद्धा. हॉस्टेल फॅसिलिटी आहे का? तर पीव्हीपीआयटी मध्ये हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल आहे. गर्ल्स साठी आणि बॉईज साठी हॉस्टेलची फॅसिलिटी आहे. एनटी कास्ट साठी ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट लागतं का? एनटी एनटीसी नाही, एनटी कॅटेगरीला ईडब्ल्यूएस बेनिफिट नाही मिळत. तुम्हाला ऑलरेडी बेनिफिट असतो. एनटी कॅटेगरीला 100% ट्युशन फी मध्ये सवलत आहे आणि ईडब्ल्यूएस घेतलं तर 50% आहे. म्हणजे एनटी चांगलं का ईडब्ल्यूएस चांगलं? एनटी चांगलं. अजून काही स्टुडंट्सला पीव्हीपीआयटीच्या हॉस्टेलसाठी फीज विचारतात तर 35,000 इयरली फी आहे गर्ल्स साठी आणि बॉईज साठी. हाउ टू अवेल ईबीसी स्कॉलरशिप फॉर ऍडमिशन? ईबीसी स्कॉलरशिप आता ज्या मी सवलती सांगितल्या, ऍडमिशन झाल्यानंतर आपल्याला कॉलेजमधून तशी इन्फॉर्मेशन मिळते, लिंक्स वगैरे पाठवल्या जातात आणि त्या लिंक वरती क्लिक करून आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती स्कॉलरशिप फॉर्म भरावा लागतो.
तर आपल्याला कॉलेजकडून तसं संपूर्ण गायडन्स मिळत असतं. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट किती दिवसात भेटेल? ह्या डॉक्युमेंटला महिनाभरापेक्षा जास्त कालावधी सुद्धा लागू शकतो. त्यामुळे ज्या डॉक्युमेंट जी डॉक्युमेंट आपल्याकडे नाहीयेत ती पटकन काढण्यासाठी कामाला लागा कास्ट व्हॅलिडिटी डॉक्युमेंट. आणि कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी तुम्हाला तुमचं जे एक्झिस्टिंग कॉलेज आहे जिथे ऍडमिशन आहे तिथलं एखादं सर्टिफिकेट किंवा त्यांचं लेटर लागतं. तर तुम्ही आता बारावीला आहात, बारावीचं तुमचं जे कॉलेज आहे त्यांच्याकडून एखादं लेटर घ्या आणि त्यानुसार पटकन व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करा. कारण ऍडमिशन प्रोसेस झाल्याशिवाय, नवीन ऍडमिशन प्रोसेस झाल्याशिवाय तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेजमधून तसं डॉक्युमेंट लवकर मिळणार नाही, त्याला आणखी डिले होईल. त्यामुळे तुम्ही पटकन ते LC काढण्याच्या अगोदर, लिव्हिंग सर्टिफिकेट काढण्याच्या अगोदर व्हॅलिडिटीला अप्लाय करा. If I have put options for options of colleges whose cutoff is 99% for computer science, okay, and my marks are less, okay, then how will the college be allotted to me for computer science? Okay, आता for example आपल्याला 300 ऑप्शन टाकायचे असतात. हे आपण सगळं स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्या त्या वेळेला तुम्ही टच मध्ये राहा इथल्या अथॉरिटीच्या किंवा माझ्या सुद्धा. तर समजा तुम्हाला 300 ऑप्शन टाकायचे, तुम्ही COEP पासून सुरू केलं, तुमचा स्कोर समजून 50 आहे किंवा 30 आहे आणि तुम्ही COEP पासून कॉलेज टाकत आले, तर तुमची जी काही कॉलेजेस आहेत 1 ते 300 नंबरमध्ये आधी पहिल्या कॉलेजचा विचार केला जाईल. तिथं बसतोय का मेरिट, तिथं जागा आहे का तुमच्या नंबरला येईपर्यंत, त्याचा विचार केला जाईल. नसेल पुढचं, नसेल पुढचं, असं एक कॉलेज जे आहे ते पुढे येत जाईल तुमच्या 300 ऑप्शन मध्ये. समजा 300 ऑप्शन पैकी तुम्हाला एकही कॉलेज लागलं नाही तर तुम्हाला नो अलॉटमेंट असा रिमार्क येईल पहिल्या राऊंड मध्ये. आणि जर का समजा तुमचं एखादं 50 नंबरचं किंवा 100 नंबरचं एखादं कॉलेज अलॉट झालं तर तुम्हाला ते कॉलेज म्हणजे तुमच्या मेरिटमध्ये जर बसलं तर तुम्हाला ते कॉलेजची अलॉटमेंट होते. कमी मार्कामध्ये जे असेल ते कॉलेज अवेलेबल असलेलं किंवा तुम्हाला लागलेलं आणि त्यानंतर मग तुम्हाला ठरवता येतं त्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं की आणखी सेकंड राऊंडला ट्राय करायचं. मात्र सेकंड राऊंडला ट्राय करताना थोडीशी काळजी घ्यायला लागते कारण जुनं जे कॉलेज आहे ते त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली येत असतं शेवटी. त्यामुळे त्या कॉलेजपेक्षा जी चांगली कॉलेजेस किंवा हवी असलेली कॉलेजेस आहेत तीच आपण ऑप्शन फॉर्म मध्ये टाकावी. अदरवाईज आपण सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरू नये, म्हणजे काळजीपूर्वक भरावा सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म. काही मुलांना प्लेसमेंट बद्दल माहिती हवी आहे, तर जसं मी आधी ऑलरेडी सांगितलं आहे की तुम्ही कॉलेज व्हिजिट करा तर तुम्हाला प्लेसमेंट बद्दल, त्याच्यानंतर कॉलेजचे जे लॅब्स आहेत किंवा पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर याबद्दल पूर्ण माहिती मिळेल, त्यानंतर रिझल्ट बद्दलही माहिती मिळेल. तर तुम्ही कॉलेज व्हिजिट करू शकता. आणि मी चॅटबॉक्स मध्ये 2 नंबर टाकलेले आहेत स्वप्नाली घाडगे या नावानी, तर हे नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या. ज्यांनाही PVPIT बद्दल काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. आणि व्हिजिट करण्याच्या आधी पण येण्याआधी पण तुम्ही मला या नंबरवर कॉल करू शकता. अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉलही करू शकता. कॉलेजचे हेल्पलाईन नंबर्स आहेत त्या नंबरवरती पण आपण ट्राय करू शकता. एक नंबर मी सांगतो, माझ्याकडे आहे तुमचा सेव्ह. हा सर, नंबर सांगतात तुम्ही नोट डाऊन करा आणि तुम्ही टाईप केलं तरी चालेल. 8830565816 8830565816 हा कॉलेजचा हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. मी चॅटबॉक्स ह्या व्हिडिओच्या युट्यूबला जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण काही नंबर टाकायला सांगतो, मी सजेस्ट करतो. ठीक आहे. आणि फीडबॅक लिंक सेंड केलेली आहे चॅटबॉक्स मध्ये, तर सगळ्यांनी त्याच्यावर फीडबॅक पण लिहा तुम्हाला वेबिनार कसा वाटला आहे त्याबद्दल. ओके. रहिवासी दाखला कोणता लागतो आणि तहसील की तलाठी? मी सांगितलं तहसीलचंच लागतं सगळं डॉक्युमेंट, तलाट्याचं काही चालत नाही. तलाट्याचं डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तहसील मध्ये जायचं, त्यानंतर तहसील मधून तुम्हाला मेन डॉक्युमेंट मिळतं. JEE मध्ये 64% मिळालेले आहेत, तर PVPIT मध्ये CS पर्यंत ऍडमिशन मिळेल का? 64 वरती लास्ट इयरचा कट ऑफ होता PVPIT JEE चा 84 च्या आसपास. ट्राय करू नका असं नाही, तुम्ही ट्राय केला थोडासा जास्त आहे. स्कोर करा आणि अजून एक JEE एक्झाम द्या बेस्ट ऑफ ज्या काही तुमच्या एक्झाम्स आहेत. समजा आज तुम्ही फॉर्म भरला JEE तर तुम्हाला ज्या 2-3 एक्झाम दिल्या त्यापैकी जी बेस्ट एक्झाम असेल त्यातला स्कोर पकडला जातो, त्यामुळे अजून सुद्धा संधी आहे. तर सुहास, तुला जरी CET मध्ये अजून चांगले मार्क्स मिळाले तरीही चान्सेस आहेत PVPIT मध्ये ऍडमिशन मिळण्याचे, तर तू एकदा कॉलेज व्हिजिट करू शकतो. ओके. एक क्वेश्चन आहे प्रकाश समथिंग. आय हॅव स्पेलिंग मिस्टेक इन माय आधार कार्ड नेम. आय हॅव गिव्हन फॉर अपडेट बट इट्स एनरोलमेंट इज इन प्रोसेस फॉर 6 मंथ्स. आय हॅव कंप्लेंट बट दे टोल्ड मी वेट फॉर सम टाइम, विल क्रिएट माय
विल क्रिएट एन इश्यू ड्यूरिंग ऍडमिशन. आधार कार्डचा आपल्याला कुठे इश्यू येणार नाही, काळजी करू नका. कास्ट व्हॅलिडिटी लागतंय का असा एक क्वेश्चन आहे. मी सांगितलं कास्ट व्हॅलिडिटी कोणासाठी लागतं, तर ओबीसी, त्यानंतर एनटी, एसटी, एसबीसी, व्हीजे, डीटी या कॅटेगरीला कास्ट व्हॅलिडिटी, आणि एससीला पण लागते व्हॅलिडिटी, फक्त नॉन कम्युलर लागत नाही. म्हणजे सगळ्या रिझर्वेशनला एक्सेप्ट ईडब्ल्यूएस व्हॅलिडिटी लागते. काही स्टुडंट सर तुमचा फोन नंबर मागतात, जर काही डिफिकल्टी असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकते. मी माझा नंबर इथे चॅट बॉक्स मध्ये टाकतो, पण माझा नंबर जास्त कोणाला देऊ नका, तुमच्या पोताच मर्यादित ठेवा. 7588850733. आणखी जर स्कोर कमी असेल तर गॅप दुसऱ्यांदा देऊन ऍडमिशन मिळू शकतं का? ऍडमिशन मिळू शकतं गॅप घेतल्यानंतर सुद्धा, पण मी याला कधी म्हणजे सपोर्ट नाही करत. गॅप घेणं चांगलं नाही, कारण तुम्ही तुमच्या लाईफचं महत्वाचं एक अख्खं वर्ष व्हायला घालवताय, त्यामुळं तसं नाही केलं पाहिजे. कारण त्याचे म्हणजे डिसएडव्हान्टेजेस आहेत, ते तुम्हाला आता नाही कळणार, थोडे पुढे कळतात. त्यामुळे गॅप घेऊन नका, ट्राय करू. सीईटी आणि जेडब्ल्यू दोन्ही वेगवेगळ्या एक्झाम आहेत, दोन वेगवेगळे स्कोर आहेत, त्याच्यावरती तुम्हाला चांगलं काहीतरी मिळू शकतं. गव्हर्नमेंट हॉस्टेल साठी कट ऑफ असतो का? गव्हर्नमेंट हॉस्टेलला सुद्धा ऍडमिशन प्रोसेस असते, आणि गव्हर्नमेंट हॉस्टेलची ऍडमिशन प्रोसेस ही 12वीच्या पर्सेंटेज वरती असते, त्याला सीईटीचे मार्क नसतात. गव्हर्नमेंट हॉस्टेल जे असतात समाज कल्याण विभागाची, तर त्यासाठी 12वीचं पर्सेंटेज वरती ऍडमिशन मिळू शकतं. ओपनच्या सुद्धा मुलांना तिथे ऍडमिशन मिळू शकतं, पण थोड्या जागा असतात. मी सुद्धा औरंगाबादला असताना गव्हर्नमेंट हॉस्टेलला ऍडमिशन घेतलेलं आहे, तिथे राहिलेलो आहे माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या वेळेला. कॉलेज हॉस्टेल बद्दल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, तुम्ही कॉलेज व्हिजिट करू शकता. आणि आपल्याकडे मुलांसाठी दोघांसाठीही कॉलेज हॉस्टेल अवेलेबल आहे, आणि हॉस्टेलची फीस 35,000 इयरली आहे. ईडब्ल्यू हॉस्टेल वगैरे चांगलं आहे, एकदम कॅम्पसमध्ये लश ग्रीन असा कॅम्पस आहे, कॅम्पसमध्ये चांगलं हॉस्टेल आहे. जवळपास असाल तर व्हिजिट करू शकता. ईडब्ल्यूएस हो करता येतं, मी क्वेश्चन बघतो होतो इथे. ईडब्ल्यूएस जरी असेल तुमचं, तरी सुद्धा तुम्हाला प्रायव्हेट स्कॉलरशिपला अप्लाय करता येईल, काही अडचण नाही. गव्हर्नमेंट स्कॉलरशिप सोबत प्रायव्हेट स्कॉलरशिपला सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. फक्त दोन गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिपला तुम्ही अप्लाय नाही करता येत, एकाच गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिपला अप्लाय करता येतं. आणखी काय? ठीक आहे, तर मला वाटतं सगळ्यांची क्वेश्चन संपलेले आहेत, आणि मी जवळपास माझ्या सेशन पेक्षा जास्त वेळ हा तुमची क्वेश्चनची उत्तर देण्यासाठी दिला असेल असं मी अपेक्षित करतो. सगळ्यांचे शंका निरसन झालं असेल. इथून पुढे सुद्धा जर काही अडचणी असतील तरी तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता, या कॉलेजच्या अथॉरिटीज असतील, किंवा या हा जो आता युट्यूब वरती व्हिडिओ जाईल तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये इथल्या अथॉरिटीचे नंबर मी द्यायला सांगतो, तर ते प्रोव्हाइड करतील. माझा नंबर पण तुमच्याकडे आहे, गरज असेल तेव्हा तुम्ही मला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी एक माझ्या चॅनलवरती जर गेलात तर एक हेल्पलाईनचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ सगळ्यांनी बघून घ्या, हेल्पलाईनचा व्हिडिओ. त्यामध्ये मी पेड आणि फ्री गायडन्स अशा ऑप्शनना एक व्हिडिओ टाकलेला आहे. पेड सर्व्हिस कंपल्सरी नाहीत, त्याची काळजी करू नका. फ्री जरी तुम्ही ग्रुप जॉईन केला फ्री गायडन्सचा तरी चालेल. ठीक आहे, मला वाटतं मग आपण थांबायला हरकत नाही, मी इथे थांबतो. पुढचा चार्ज रितिका मॅडम, प्लीज कंटिन्यू. एकच मिनिट, एकाचा क्वेश्चन असा आहे की कॉलेजमधले फॅकल्टी हेल्प करतात का स्कॉलरशिपची फॉर्म भरण्यासाठी वगैरे? तर तुमचे जे पण प्रायव्हेट स्कॉलरशिप आहेत किंवा गव्हर्नमेंट स्कॉलरशिप आहेत किंवा एक्झाम फॉर्म सुद्धा, तर आपले फॅकल्टी हेल्प करतात, ऑफिस सुद्धा आहे, तर तुम्हाला सगळे फॉर्म करून देतील त्याआधी, त्यामुळे पाहून प्रयत्न करायची गरज नाही. येस येस, एक क्वेश्चन आहे, सीईटी ऍडमिशन प्रोसेस साठी आणि ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी मदत कराल का? हो करेल मी मदत, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, थांबूया मग आपण, आता पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू एव्हरीवन. आधी मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, मॅनेजमेंटनं मला इथे बोलण्याची संधी दिली, आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी आपले प्रश्न विचारले आणि माहिती समजून घेतली. मी 100% गॅरंटी देतो की तुम्हाला ही सगळी माहिती भरपूर उपयोगाला येईल आणि तुमच्या अडचणी सगळ्या सॉल्व्ह होतील डॉक्युमेंटेशन रिलेटेड. चला, थँक्यू. थँक्यू सो मच सर फॉर गाइडिंग अवर स्टुडंट्स अँड सॉल्विंग देअर क्वेरीज व्हेरी विथ लॉट ऑफ पेशन्स. वी आर रिअली ऑनर्ड टू हॅव यू विथ अस सर. नाव आय वुड लाईक टू प्रेझेंट वोट ऑफ थँक्स
for today's webinar. I am Ritika Asati. On behalf of TSSM Padma Bhushan Vasantdada Patil Institute of Technology, Pune, I am here to present the vote of thanks for today's webinar. First of all, I would like to thank our webinar speaker, Professor S.J. Kokne sir, for enlightening us with his precious knowledge by taking out time from his busy schedules. Thank you, sir. Today's webinar was full of knowledge and informative. It gives information about the documents required for engineering admission, fee concession, and scholarship, various scholarship schemes. I'm pretty sure that precious knowledge that you gave to our student will definitely help them in upcoming admission process. Thank you, sir, once again. I convey my sincere thanks to Honorable Dr. T.J. Sawant, sir, the President, TSSM, and Founder Secretary, JSPM, for his vision and for guiding us in strengthening academic monitoring framework with the aim to offer quality education. I want to extend my sincere thanks to young and dynamic personality, Honorable Giriraj Sawant, sir, the Secretary, TSSM. He has been a continuous driving force behind the whole process. I would like to express my sense of obligations to our campus director, Professor Dr. V.A. Bugre, sir, for constant and motivational support. I would like to express my profound gratitude to our Honorable Principal, Dr. C.M. Sadani, sir, for providing constant encouragement. I would like to take this opportunity to thank all head of the departments and our training and placement officer. I want to thank coordinator of the event, Professor Swapnali Ghadge ma'am, for the effort she has put. I thank all the members of the organizing committee and my colleagues involved in making this event beautiful. Also, thank you to all the students present here for paying attention and listening patiently. Thank you once again. Thank you, everyone. I'm declaring the program is over. For any other queries, you can reach to the numbers we have shared in the chat box. Thank you, everyone.